Namaskar. A very warm welcome to this channel. I am Advocate Akshay Bade, practicing at Aurangabad bench of Bombay High Court. This is the very first video on our channel. आज जो आपण ऍक्ट बघणार आहोत तो आहे डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ऍक्ट, जो रिसेंटली पार्लमेंटमध्ये पास झालेला आहे. तर काय प्रोव्हिजन्स आहेत, बेनिफिट्स, चॅलेंजेस आपण या सगळ्या थ्रू आउट ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ऍक्ट 2023. So that was being brought in the month of August, and this very same month an assent was given by the Honorable President of India. So why the need was being felt? म्हणजे काय नीड फील झालती की दिस ऍक्ट शुड बी ब्रॉट बाय द गव्हर्नमेंट. सो याच्यासाठी आपल्याला काही हिस्टॉरिकल अँटीसिडेंट्स बघावं लागतील, हिस्टॉरिकल हे बघावं लागतील बॅकग्राऊंड की का बरं ही नीड फील झालेली आहे. सो अकॉर्डिंग टू एक्सपर्ट्स म्हणजे डेटा इज बीन कन्सिडर्ड ॲज ऑइल. मीन्स त्याला आता हे म्हणतात की डेटा इज द न्यू ऑइल. डेटाला आपण ऑइलशी कम्पेअर करतो ऑफ दी 20th सेंचुरी. आता जसं इंडस्ट्रियल रिव्होल्युशन ऑइलनी जसा मेन रोल प्ले केला की इन दी बॅक थर्ड इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, तसंच फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशनमध्ये डेटा इज बीन कन्सिडर्ड ॲज अन इम्पॉर्टंट थिंग इन इंटरनेट. मीन्स आता फोर्थ आपण म्हणतो की इंडस्ट्रियल रिव्होल्युशन विल बी अराउंड द इंटरनेट ऑफ थिंग्स अँड इट्स ॲप्लिकेशन्स अँड आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तसंच डेटा जसं ऑइलनी मेजर फॅक्टर प्ले केला इन द 20th सेंचुरी, बी इट दी वर्ल्ड वॉर 1 और वर्ल्ड वॉर 2. तर याच्यात जे अलाइज आणि ॲक्सिस पॉवर्समध्ये जे हे झाले होते, वॉर्स झाली होती, तर त्याच्यात डेटा ऑइल वॉज बीन कन्सिडर्ड अ मेन सोर्स ऑफ रिपॉझिटरी मे बी विच मे बी कॉल्ड ॲज रिपॉझिटरी. कारण रिझर्व ज्याच्याकडे होते दोज ओनली कुड थिंक ऑफ फायटिंग फॉर लॉंगर टाईम. म्हणजे ते विथस्टँड करू शकत होते. सो दे हॅड देअर रिझर्व्स. आणि दोन्ही डेटा आणि सपोज 20th सेंचुरीचा ऑइल आणि 21st सेंचुरीचा डेटा जर आपण कम्पेअर केला तर दोन्ही पण क्रूड याच्यात असतात. तर तुम्ही म्हणाल की डेटा म्हणजे काय, तर डेटा आणि डिजिटल डेटा म्हणजे काय. द डेटा इज एनिथिंग अबाउट अस, लाईक म्हणजे आपण जे प्रोव्हाइड करतो इंटरनेटवर. सपोज तुम्ही आज एनी अकाउंट यू ओपन ऑन एनी ऑफ दी ॲप्स, म्हणजे अँड्रॉइड किंवा iOS किंवा कोणत्या पण याच्यावर, बीट कॉम्प्युटर तुमचं नॉर्मल ईमेल आय डी, यू नीड टू प्रोव्हाइड युअर डेटा और इन्फॉर्मेशन. सो दॅट इज what we call, and it's when it is entered digitally in the electronic devices or electronic materials, it's been called as digital data. तर आता डिजिटल डेटा वाय इज इट इम्पॉर्टंट, म्हणजे आजकाल आपला डेटा आता आपण फुटप्रिंट्स म्हणतो, डेटा फुटप्रिंट एक अशी टर्मिनॉलॉजी की आपण अक्रॉस आता मेनी ॲप्स आपण यूज करत असतो. कन्सिडरिंग की दी नंबर ऑफ ॲप्स नावडेज, म्हणजे आपल्याकडे तसं सोशल मीडिया ॲक्टिव्ह असतो आपण, और एनी अदर पीस ऑफ इन्फॉर्मेशन वी गिव्ह. म्हणजे फुटप्रिंट इव्हन ऑर्डरिंग और फूड ऑल्सो, ज्यावेळेस आपण ॲप उघडतो वी नीड टू गिव्ह आवर डेटा. काही ऑर्डरिंग असेल, ग्रॉसरीज असू द्या किंवा कोणतं पण. सो वी नीड टू प्रोव्हाइड आवर डेटा फर्स्ट, अँड दॅट डेटा वुड बी एनिथिंग, लाईक तुमचा मेल आय डी असू शकतो, तुमचा ॲड्रेस असू शकतो, तुमचा बर्थ डेट असू शकतं, एनिथिंग म्हणजे तुमच्या रिलेटेड जो पण असू शकतो, दॅट वुड बी कन्सिडर्ड ॲज अ डिजिटल डेटा. तर तो डेटा ज्यावेळेस आपण करतो तो एक क्रूड फॉर्ममध्ये जात असतो. म्हणजे thousands of lakhs of people might be using those apps and all. तर सिमिलरली ज्यावेळेस ऑइलमध्ये ऑइल इज ऑल्सो बीन ऑब्टेन्ड इन क्रूड ऑइल. म्हणजे ज्यावेळेस एक्स्ट्रॅक्ट करतो रिझर्वायर्स वगैरे, जसं मिड ईस्टमधून आपलं ऑइल वगैरे येत असतं, तर तो पण एक क्रूड फॉर्ममध्ये असतो. अँड अनलेस अँड अंटिल इट इज बीन प्रोसेस, मग त्याच्यानंतर मग डिझेल, पेट्रोल, केरोसिन व एनिथिंग क्रूड ऑइल अकॉर्डिंग टू पर्पजेस इट कुड बी यूज फॉर, तसं ते डिवाइड केलं जातं. सिमिलरली डेटा पण जो आपण प्रोक्युअर करतात या वेबसाईट्स अँड ऑल, तर तो एकदम क्रूड फॉर्ममध्ये असतो. आणि मग जर तो चॅनलाइज केला अँड टू दी पर्पज, आता ते डिपेंड्स. मग ते हा डिजिटल प्रोटेक्शन म्हणजे डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ॲक्ट 2023 जो आणलेला आहे, तो एक कामाला येतो की डेटा म्हणजे आता याच्यात काही टर्मिनॉलॉजीज आहेत आपल्याला जे अंडरस्टँड करावं लागते. जो आता सपोज हा डेटा आणलेला आहे गव्हर्नमेंटने, डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ॲक्ट, तर याच्यात जवळजवळ 44 सेक्शन्स दिलेले आहेत त्यांनी. and it's been divided into 9 chapters आणि एक शेड्यूल्ड आहे and schedule includes the penalties. हा ऍक्ट बेसिकली आणला याच्यासाठी की दिस ऍक्ट डझंट इन्क्लूड एनी ऑफ द क्रिमिनल लायबिलिटीज. म्हणजे याच्यातून काही अशी शिक्षा होणार वगैरे याच्यात काहीच मेन्शन नाही आहे ऍक्टमध्ये. याच्यातून कोणाला यू कुड नॉट चार्ज एनी वन ऑफ क्रिमिनल लायबिलिटी, त्याच्यावर होणार नाही इफ देअर इज अ ब्रीच हॅपनिंग फ्रॉम देअर साईड,
किंवा कुणाला तुम्ही आज एखाद्या वेबसाईट किंवा कोणत्या ॲपला तुमचा दिला आणि त्यांनी तुमचा डेटा ब्रीच किंवा लीक झालाय, तर त्यांच्यावर कोणता क्रिमिनल लायबिलिटी नाही होणार मे बी. आणि याच्यात फक्त प्युनिटिव्ह पेनल्टीज दिलेल्या आहेत, म्हणजे मॉनिटरी याच्यात, की यांना एवढा एवढा फाईन लागेल इफ ॲट ऑल दे लीक आर डेटा और देर इज अ ब्रीच इन आर डेटा. तर हे सगळं याच्यात जे देण्याचा उद्देश होता की गव्हर्नमेंटला हे रिस्ट्रिक्ट करणं होतं की ते डेटा लीक आणि जे आजकाल जे सगळे आहेत आपले डिजिटल ट्रान्झॅक्शन्स वाढत चाललेले आहे, टू स्टॉप दिस ॲट सम पॉईंट. की म्हणजे आता एंटायर म्हणजे जवळजवळ इंडियात कन्सिडरिंग इंडिया इज द लार्जेस्ट इंटरनेट युजर. आता तुम्ही म्हणताल चायना का नाही, तर चायनाचं वेगळं आहे. चायना युजेस अन इंट्रानेट फॉर देअर इंटरनेट पर्पजेस. दे हॅव अ कम्प्लीट डिफरंट सिस्टम ऑफ देअर्स. दे डोंट यूज द नॉर्मल इंटरनेट दॅट वी आर युजिंग. इंट्रानेट आहे त्यांचं, अँड दे आर हॅव्हिंग देअर फिल्टर्स, म्हणजे त्यांचे डिफरंट फिल्टर्स आहेत की जेणेकरून दे कुड कंट्रोल, म्हणजे त्यांचं खूप जास्त कंट्रोल आहे. गव्हर्नमेंट ओव्हर देअर कम्युनिस्ट नेशन आहे, तर तिकडं खूप जास्त कंट्रोल आहे त्यांचं. Considering the democracy we are in, so we are the largest user, means we have the largest user base in the world. म्हणजे अराउंड आपल्याकडे काहीतरी 80 to 85 करोड युजर्स आहेत इंटरनेटचे. आणि मग ज्यावेळेस 80 to 85 होतं ते एक खूप मोठं मार्केट होऊन जातं फॉर एव्हरी, मीन्स सगळ्या कंपन्यांसाठी. मे बी म्हणजे सोशल मीडिया ॲप्स म्हणा किंवा म्हणजे बिझनेस वर्ल्डसाठी किंवा एंटरप्रिनरशिप सगळ्यांसाठी हे खूप मोठं मार्केट होतं. आणि ज्यावेळेस मार्केट होतं अँड कन्सिडरिंग द नेट इंटरनेट, द रोल इंटरनेट इज प्लेइंग इन ग्लोबलायझेशन अँड एव्हरीथिंग, तर त्याच्यासाठी हा ॲक्ट आणणं खूप गरजेचं होतं. म्हणजे गव्हर्नमेंटला ही नीड फील झाली. मे बी हा थोडा लेट आलेला आहे. आता याची जर बघितली आपण, म्हणजे हे सगळं रिलेटेड आहे प्रायव्हसीशी. म्हणजे आता हा जो ॲक्ट आणण्याचा उद्देश होता की हाऊ दी प्रायव्हसी ऑफ एन इंडिव्हिज्युअल ऑर अ ग्रुप ऑफ कंपनीज ऑर एनीवन ऑफ ग्रुप ऑफ पीपल कुड बी मेंटेन. म्हणजे हा कसं, म्हणजे हे याच्यात ह्या ॲक्टचे आणण्याचा उद्देश हा होता की कसं तुम्ही एक लोकांची प्रायव्हसी जी आहे, तर प्रायव्हसी तुम्ही म्हणतात प्रायव्हसी इन द सेन्स की जो म्हणजे आजकाल काय होतं, आजकाल नवीन एक टर्मिनॉलॉजी जे यंगस्टर्स वापरतात की मला माझी स्पेस पाहिजे, किंवा मला माझा फ्री टाइम किंवा स्पेस म्हणतो की आपण मला माझं म्हणजे इंट्रुजन नको आहे माझ्या पर्सनल लाईफमध्ये किंवा. आणि प्रायव्हसी हा खूप मोठा आजकालचा इश्यू होत चाललाय की कन्सिडरिंग आपण जे सगळं आता सोशल मीडियावर वगैरे म्हणजे बघत असतो की आपलं म्हणजे आता सपोज अकाउंट्स असतात, फेसबुक अकाउंट्स असतात, ट्विटर असतात, एव्हरीवन वॉन्ट्स टू शेअर एव्हरीथिंग. म्हणजे फोटोज, मे बी एव्हरी डिटेल अँड एव्हरीथिंग, शॉर्ट डिटेल, म्हणजे सगळे छोटे पण आपण गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतो. आता याच्यातून होतं काय, आपला सगळा डेटा एक सर्व्हरवर जातच असतो. मे बी आता जसं सपोज ह्या कंपन्यांना भरपूर रूल्स असतात की दे कॅनॉट प्रोसेस दॅट थिंग अनलेस अँड अंटिल अँड कन्सेंट हॅज बीन गिवन. तर हा जो कन्सेंट हा आहे गोष्ट, कन्सेंट म्हणजे आपली हे की परवानगी, जसं म्हणतो की आपण एक परवानगी देणे की टू यूज माय डेटा अँड प्रोसेस माय डेटा, की मी सपोज अनलेस अँड अंटिल कन्सेंट हॅज बीन गिवन फ्रॉम माय साईड तुम्ही हा डेटा वापरू शकत नाही. तर मग आता तुम्ही बघताल, इफ यू डाउनलोड एनी अँड्रॉइड ॲप्स और एनीथिंग ॲप और एनी परमिशन, इफ यू बाय अ न्यू कॉम्प्युटर ऑल्सो, आणि कोणतं ॲप तुम्ही डाउनलोड केलं, बाय ॲप आय मीन ॲप्लिकेशन, तुम्ही काही सॉफ्टवेअर डाउनलोड केलं, सो इट आस्क फॉर मल्टिपल परमिशन्स. तुम्ही सपोज टेकिंग एन एक्झाम्पल, तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं आणि iOS किंवा ॲपलवर हे अँड्रॉइडवर, तर त्याच्यावरती आधी विचारणार की परमिशन फॉर मायक्रोफोन, परमिशन फॉर ॲक्सेस टू फोटोज, कॅलेंडर और कॉन्टॅक्ट्स, अननेसेसरी भरपूर पण विचारतात. आता सपोज मी कॅल्क्युलेटर्स डाउनलोड केलं, देर इज नो नीड फॉर देम आस्किंग फॉर माय परमिशन फॉर फोटोज अँड ऑल, पण तरी अननेसेसरी, म्हणजे त्यांच्याकडे आपण देतोय कन्सेंट अँड मे बी टुमॉरो दॅट डेटा इज गोइंग टू देम. तर हा जो डेटा चाललाय, इट विल, म्हणजे आता आजच्या घडीला हे सपोज आता वाटत असेल की व्हॉट्स दी नीड, डेटा म्हणजे हंड्रेड्स ऑफ कामं असतात, लाईक आमच्याकडे आपल्याला करायला खूप कामं असतात की म्हणजे डेटा इज दी लिस्ट प्रायोरिटी ऑफ आवर्स. की म्हणजे आज जर कोणी म्हटलं आपल्याला की यार असं तुझा डेटा आहे, आपण काय घेऊन टाक यार, काय म्हणजे काय लागतं तुला इन्फॉर्मेशन, नंबर, नाव वगैरे, सो वी डोंट केअर अबाउट इट की आपला डेटा असा चाललाय अँड इट्स बीन यूज. तर मग हे होतं हे की आताच्या घडीला हे आपल्याला वाटत नाही, वी डोंट हॅव दॅट सिरियसनेस की म्हणजे डेटा इज बीन आपण देतो जस्ट, आणि मे बी कोणत्या यूजसाठी चाललंय, बट इन केस इन फ्युचर सम फ्यू इयर्स डाऊन दी लाईन हे डेटा म्हणजे खूप की रोल प्ले करणार आहे. जसं काय एक एक्झाम्पल म्हणून जर आपण घ्यायचं ठरलं की आता फूड ऑर्डरिंग ॲप्स आहेत, आणि आज म्हणजे सपोज इन टुडेज टाइम तर सगळ्यात जास्त डेटा आपला कुणाकडे आहे,
तर दोज आर दी बँकिंग कंपनी बँक्स, म्हणजे बँक्स वगैरे जे फायनान्शियल सेक्टर यांच्याकडे आपला खूप जास्त डेटा आहे. कन्सिडरिंग जसं आता डिजिटल इकॉनॉमी होत गेलेली आहे, म्हणजे झालेली आहे आता डिजिटल इकॉनॉमी, तर आपलं कसं झालंय, हार्ड कॅश आपण हार्ड मनी म्हणजे कमी यूज करतो आणि सॉफ्ट म्हणजे सॉफ्ट करतो प्लास्टिक मनी, जसं की क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हे जास्त यूज असतं आणि युपीआय ट्रान्झॅक्शन आपले वाढत चालले. आता हा जो सगळा डेटा युपीआय अँड ऑल, म्हणजे युपीआय अँड आपलं प्लास्टिक मनी, आता हार्ड कॅश इन केस यू स्पेंड एनिवेअर तर तुमचा रेकॉर्ड जस्ट कॅच करणं टू कनेक्ट इज व्हेरी डिफिकल्ट थिंग डेटाचं. बट इफ यू आर युझिंग दिस युपीआय ट्रान्झॅक्शन और मे बी प्लास्टिक मनी, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, तर त्याच्यावरून तुमचं स्पेंडिंग हॅबिट्स कळतात बँक्सला. आणि हे तुम्हाला वाटत असेल, म्हणजे आपल्याला सपोज कळत नाही की आपलं म्हणजे चाललंय, की हा डेटा आपला म्हणजे बँक्स सपोज आज उद्या बँक्सनी सपोज बँककडून लीक झाली की डेटा हॅबिट्स, आपले अकाउंट डिटेल्स, तर हे किती मोठं आपल्याला हे करू शकते. याच्यावरून एक म्हणजे स्टडीज आलेल्या आहे जगासमोर, की म्हणजे असंच म्हणजे अनअवेअर पर्सन्स, म्हणजे यूएसची एक खूप मोठी केस स्टडी आलेली आहे जगासमोर, की ज्यांनी डेटाचा यूज करून म्हणजे डेटा प्रोसेसिंग वगैरे यूज करून त्यांनी मॅनिप्युलेट केले, इलेक्शन्ससाठी यूज केलेले. जसं काय एक केस स्टडी आहे 2010ची, केम्ब्रिज अनालिटिका म्हणून एक फर्म होती US बेस्ड, अँड इट वॉज बीन इस्टॅब्लिश्ड इन 2010, अँड इट वॉज प्रायरली इट वॉज अ इंडिपेंडंट फर्म वर्किंग. आणि तिचं त्या फर्मला डोनाल्ड ट्रम्प जे 2017ला ही वॉज बीन इलेक्टेड ॲज द प्रेसिडेंट ऑफ US, 47 प्रेसिडेंट होते ते. तर त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्पच्या फर्मनी या केम्ब्रिज अनालिटिकाला हायर केलं तर टू जस्ट गेन दी डेटा, म्हणजे हाऊ डेटा कुड बी गॅदर्ड बाय दॅट फर्म अँड इट कुड बी युज्ड और युटिलाइज्ड बाय दी युटिलाइज्ड बाय डोनाल्ड ट्रम्प्स पार्टी, म्हणजे त्यांची पार्टी कशी यूज करून इट वुड बी बेनिफिट, म्हणजे कसं बेनिफिटमध्ये आणू शकतील, म्हणजे ड्युरिंग देअर पार्टी प्रमोशन्स किंवा प्रचाराच्या वेळेस आपण म्हणू शकतो. तर ह्या केम्ब्रिज अनालिटिका फर्मनी काय केलं, त्यांच्यातला जो फाउंडर होता, फाउंडर CEO, त्यांनी काय केलं, फेसबुक टेकिंग द यूज ऑफ, त्यावेळेस 2010 अराउंड ओनली फेसबुक वॉज अ बिट सोशल मीडिया इस्टॅब्लिश अँड अ मेजर अकाउंट होल्डर, म्हणजे डेटाबेस युजर्स जास्त होते फेसबुकचे. तर त्यावेळेस ह्या केम्ब्रिज अनालिटिकानी क्वेश्चनर्सच्या याच्यात काही असे ओपिनियन्स घेतले लोकांकडून, म्हणजे अनअवेअर पीपल, म्हणजे जस्ट एक टिक येस नो मध्ये, की विच पार्ट ऑफ द कंट्री यू लाईक, किंवा काही पण असेल, लाईक कलर्स अँड ऑल, बेस्ड ऑन दॅट प्रेफरन्सेस, जनरल प्रेफरन्सेस होते, इन्क्लिनेशन्स त्यांचे घेतले. जसे एक सायकोमेट्रिक टेस्ट असते, सायकोमेट्रिक टेस्टमधून तुम्हाला कळतं की इन्क्लिनेशन म्हणजे ह्या पर्सनचे डिटेल्स कळतं, की द वे ही इज थिंकिंग और थिंकिंग एबिलिटी कळते. सिमिलरली त्यांनी असे काही क्वेश्चनर्स घेतले आणि त्या फर्मनी डेटा कलेक्ट करून आणि फेसबुकचे लाईक्स, इंडिव्हिज्युअल लाईक्स, वेन यू यूज म्हणजे ओपन फेसबुक अकाउंट केलं होतं, वी गिव्ह आवर कन्सेंट अँड ऑल, तर फेसबुककडून हा डेटा लीक झाला होता, की लाईक्स अँड बेस्ड अपॉन लाईक्स अँड शेअर्स, म्हणजे तुम्ही कोणतं सपोज इफ ॲट ऑल आपला अकाउंट असतो तर आपला सगळा डेटा जात असतो, की आधी म्हणजे आता तरी फेसबुक हे खूप मोठं झालं, बट इनिशियली आपल्याला कळायचं, म्हणजे अजून पण काही काही याच्यात कळतं की हू हॅज लाईक दॅट व्हिडिओ और कमेंट और एनीवन हॅज शेअर दॅट व्हिडिओ. तर हा सगळा जो डेटा जातो बेस्ड अपॉन दॅट लाईक्स अँड ऑल, ह्या केम्ब्रिज अनालिटिका फर्मनी सगळी स्टडी केली आणि बेस्ड ऑन दॅट त्यांनी पूर्ण लूप, म्हणजे कुठं सपोज कोणत्या स्टेटमध्ये किती गरज आहे, अँड विच वोट बँक वुड बी बेनिफिशियल फॉर देम इन विच पर्टिक्युलर स्टेट ऑफ US, हा सगळा डेटा प्रोव्हाइड केला डोनाल्ड ट्रम्पच्या कंपनीला प्रायर टू दिस इलेक्शन इन 2015-16, आणि 2017ला ही वॉज बीन इलेक्टेड. तर मग हा डेटा आणि प्रेफरन्सेस कसे म्हणजे तुम्ही चॅनलाइज करू शकता बेस्ड ऑन दॅट थिंग, की डेटा जर सपोज क्रूड फॉर्ममध्ये कलेक्ट केला आणि इफ यू प्रॉपर यूज, म्हणजे त्याचा आता हा सपोज इल यूज झाला, म्हणजे अननोईंगली पीपल हॅव गिवन देअर विथ कन्सेंट केला, इफ इट्स बीन यूज फॉर अ प्रॉपर यूज तर मग ठीक आहे. जसं की आपल्याकडे आता कोविन ॲप आलं होतं, सो इट वॉज बीन इंट्रोड्यूस बाय द गव्हर्नमेंट फॉर द बेनिफिट्स ऑफ सिटिझन्स ऑफ इंडिया. तर तुम्ही जर चांगल्या याने यूज करत असाल तर इट्स बेटर, बट जर तुमच्या अजेंडावर काही डिफरंट असतील, म्हणजे एविल थॉट्स असतील, तर मग तो एक खूप मेजर सेटबॅक असू शकतो, म्हणजे एका कंट्रीसाठी और मे बी फॉर दॅन इंडिव्हिज्युअल. दिस सिमिलर थिंग जी केम्ब्रिज अनालिटिका US मध्ये झाली, इफ इट्स बीन अप्लाइड ओव्हर हिअर इन इंडिया, आता चालू झाले, म्हणजे सोशल मीडिया अकाउंट्स तुम्ही बघता मेजर पॉलिटिकल पार्टीजचे ते खूप स्ट्रॉंग झालेले आहेत, ट्विटर अँड ऑल, म्हणजे तिथं काही फेक अकाउंट्स पण आलेले आहेत भरपूर, यांचे
पॉलिटिकल पार्टीजचे. तर बेस्ड ऑन लाईक्स अँड म्हणजे ते तुमचं इन्क्लिनेशन तसं तुमचं फीड बनत जाते. इफ यू लाईक म्हणजे सपोज एक ट्विटर असू द्या, फेसबुक असू द्या, इफ यू लाईक अ व्हिडिओ फ्रॉम अ पर्टिक्युलर थिंग, सपोज पेटचे व्हिडिओ, डॉग व्हिडिओ, आणि तुम्ही ते पेट किंवा कॅटचे व्हिडिओ लाईक केले, तर देर इज अ हाय प्रोबॅबिलिटी की तुमची फीडमध्ये भरपूर असे सिमिलर तेच व्हिडिओ येतात किंवा ते फनी व्हिडिओज, कॉमेडी व्हिडिओज केले, तर बेस्ड ऑन दॅट प्रेफरन्सेस तुम्हाला बरोबर तेच व्हिडिओज येणार. तर सिमिलरली हे जर सपोज उद्या करून डेटा लीक झालं, तुमचे लाईक्स अँड ऑल आपण शेअर करत असतो, मे बी आता इंडियात तर कसं आहे, पॉलिटिकल प्रेफरन्सेस पीपल डोंट फेअरली म्हणजे ओपनली जर सांगतात किंवा दे आर नॉट फिअरिंग, म्हणजे सोशल मीडियावर यू नो की सगळे किती अग्रेसिव्ह वगैरे असतात की टू एक्सप्रेस देअर पॉलिटिकल व्ह्यूज. मग त्या प्रसंगी त्यावेळेस काय होत असतं की युअर डेटा इज बिन म्हणजे टेकन अप बाय दी फर्म्स किंवा ॲपवर चाललेला असतो. इन केस द डेटा लिकेज वगैरे किंवा ब्रीच झालं, दोज पॉलिटिकल पार्टीज दे नो की त्यांचा वोटर बेस किंवा काही आहे, तर मग त्या डिपेंडिंग ऑन दॅट थिंग ते तुम्हाला टार्गेट करू शकतात, प्रेफरन्सेस तुमचे करू शकतात, मे बी यू म्हणजे आता त्याचे पुढचे खूप रिपरकशन्स असू शकतात. तर हे सगळं आधीच आपण म्हणजे केलं की कन्सेंट अँड ऑल, और बिईंग अ सोशल मीडिया अवेअर पर्सन, म्हणजे जागरूक असणं सोशल मीडियावर, दॅट ऑल्सो प्लेज अ क्री रोल. हे सगळं जो डेटा वगैरे होते हे कसे, हे दिस ऑल थिंग्स रिव्हॉल्व अराउंड प्रायव्हसी. हे प्रायव्हसी म्हणजे ॲज अ प्रायव्हसी वॉज म्हणजे आता प्रायव्हसी वॉज नॉट कन्सिडर्ड एज अ फंडामेंटल राईट अनलेस अँड अंटिल 2017 मध्ये 9 बेंच ऑफ सुप्रीम कोर्ट यांनी अपहेल्ड केलं डिसिजन इन द रिटायर्ड जस्टिस ऑफ कर्नाटका यांनी हे केलं होतं, रिट पिटिशन केलं होतं इन द सुप्रीम कोर्ट अगेन्स्ट दी युनियन ऑफ इंडिया, म्हणजे याच्यासाठी की फंडामेंटल प्रायव्हसी वॉज अंटिल देन, म्हणजे जवळजवळ आता ही जर बघायला गेली, इट्स अ लॉंग हिस्ट्री ऑफ प्रायव्हसी हा फर्स्ट इश्यू रेज झाला 1954 इन द केस ऑफ MP शर्मा वर्सेस सतीश चंद्रा. ही 1954 मध्ये ही पहिली केस आली होती ज्याच्यात प्रायव्हसीचा कन्सर्न आला होता. आणि इट वॉज द केस वॉज अगेन्स्ट एक ग्रुप होता, दालमिया म्हणून ग्रुप होता, आणि त्या ग्रुपमध्ये असं झालं की दे वर बीन हेल्ड फॉर माल प्रॅक्टिसेस. मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीज त्यांच्या फर्मच्या मागे लागले होते, मे बी CBI, ED वगैरे सगळे लागले होते. तर त्यावेळेस हा जो ग्रुपचा ओनर होता म्हणजे MP शर्मा, तर तो ही अप्रोच दी सुप्रीम कोर्ट अगेन्स्ट दी म्हणजे स्टेटिंग दॅट की माझं फंडामेंटल राईट ब्रीच, म्हणजे त्यावेळेस त्याचं म्हणणं होतं की राईट टू प्रायव्हसी इज माय फंडामेंटल राईट अँड दॅट इज बीन ब्रीच्ड. सेक्युरिटी एजन्सीज काय करत होत्या, त्यांचे अकाउंट्स वगैरे सीज करून देवर टेकिंग हिज म्हणजे त्यांना म्हणजे त्याच्यात माल प्रॅक्टिसेस वगैरे आढळल्या होत्या काही, म्हणजे देवर मेनी ट्रान्झॅक्शन, मनी लॉन्ड्रिंग वगैरेचे ट्रान्झॅक्शन्स होते त्याच्या काही. तर मग त्यांना सगळे फॅमिली मेंबर्स आणि त्याची पर्सनल डिटेल्स, तर मग त्याचं त्यात म्हणणं आलं की म्हणजे लिव्हिंग अपार्ट हिज बिझनेस ट्रान्झॅक्शन, हिज पर्सनल डेटा वॉज ऑल्सो बीन शेअर्ड, म्हणजे वॉज बीन युज्ड बाय दिस एजन्सी. त्या याच्यात 8 जज बेंचच्या ऑफ सुप्रीम कोर्ट यांनी दिलं की राईट टू प्रायव्हसी कॅनॉट बी हेल्ड ॲज अ फंडामेंटल राईट. आणि त्यांनी ती सेक्युरिटी एजन्सीज म्हणजे त्याचं जे म्हणणं होतं तर ते हे केलं, विधाईड केलं, आणि सेक्युरिटी एजन्सीजला हे सेंट्रलच्या ज्या एजन्सीज होत्या त्यांना परमिशन दिली. जी दुसरी एक केस होती इम्पॉर्टंट जी डेटा प्रायव्हसीची आली होती, दॅट वॉज इन द इयर 1976. इट वॉज ऑफ खरक सिंग वर्सेस स्टेट ऑफ UP. तर याच्यात खरक सिंग होता, हा एक डेकॉइट होता, आणि UP स्टेट पोलिसला वाटलं पूर्ण एक हे होतं की हा जो खरक सिंग याच्यावर म्हणजे ट्रेस केलं पाहिजे, आणि याचे बाकी पण इलिगल खूप इलिगल बिझनेसेस आहेत खूप. तर मग त्यासाठी खरक सिंगचं फोन टॅपिंग वगैरे करण्यात येत होती, म्हणजे फोन टॅपिंग एक होतं आणि बाकी पण त्याच्यावर व्हिजिलन्स ठेवला जात होतं. दॅट वॉज इन, आणि त्याचं म्हणणं होतं की दिस इज इन्फ्रिंजिंग माय प्रायव्हसी. मग इन दॅट केस ही अप्रोच दिस ऑनरेबल सुप्रीम कोर्ट, आणि इट वॉज बीन हेल्ड बाय दिस सिक्स जज बेंच. त्यावेळेस एक म्हणजे हे सगळे दोघी जे होते, जे पहिल्या याच्यात जो बघितला आपण MP शर्मा, इट वॉज अन 8 जज बेंच, आणि हा खरक सिंग जो होता तो इट वॉज अ 6 जज बेंच होता सुप्रीम कोर्टाचा. कॉन्स्टिट्युशनल बेंचात जे हे बसलेले होते, तर याच्यात हे परत हे झालं की मग याच्यात फ्रॅगमेंटिझम म्हणजे याच्यात पार्ट्समध्ये जजमेंट दिलं. तर त्याच्यात काय होत होतं की त्याच्यात असं स्टेट केलं, तर म्हणजे 6 जज बेंचनी असं स्टेट केलं खरक सिंग जजमेंटमध्ये की डॉमिसिलरी व्हिजिट्स हे स्टेट पोलीस करायची. मे बी डॉमिसिलरी व्हिजिट्स आर म्हणजे कधी पण ॲट एनी टाइम ऑफ द डे ऑर नाईट,
मिडनाईट मध्ये पण पोलीस येऊन बघू शकते की इफ ही इज ॲट ऑल प्रेझेंट ॲट दॅट प्लेस ही वॉज सपोज टू बी. म्हणजे काही की आपण म्हणतो ना तडीपार वगैरे करणे की ही इज बिन प्रोहिबिटेड टू विजिट एनी प्लेस और ही शुड बी देअर हाऊस अरेस्ट टाईप तसं. ते डॉमिसलरी व्हिजिट्स तो त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की डॉमिसलरी व्हिजिट सुप्रीम कोर्ट म्हटलं की दॅट वॉज दी ओनली थिंग दॅट वॉज बीन हेल्ड अनकॉन्स्टिट्युशनल. बाकी सगळ्या ज्या गोष्टी होत्या की सपोज त्याचे बाकी बिझनेसेस वगैरे त्याच्यावर मॉनिटरिंग करणं, विजिलन्स ठेवणं, सर्व्हिलन्स ठेवणं, सो दॅट वॉज बिंग हेल्ड अँड राईट टू प्रायव्हसी वॉज अगेन डिनाईड. म्हणजे डिनाईड इन द सेन्स की दॅट वॉज बीन कन्सिडर अननेसेसरी अँड इट वॉज नॉट बीन हेल्ड की कॉन्स्टिट्युशनल राईट नाहीये. तर मग हा एक जो होता तो एक मेजर सेटबॅक होता की म्हणजे कन्सिडरिंग अन इंडिव्हिज्युअल की राईट टू प्रायव्हसी वॉज नॉट बीन रिकॉग्नाइज सिन्स देन ॲट दॅट व्हेरी टाइम ऑल्सो. म्हणजे आता 1954 पासून सुरू झालेली अँड इट म्हणजे मग अनलेस अँड अंटिल इट वॉज इन 2017 मध्ये आता ऑलरेडी 8 जज बेंच आणि 6 जज बेंच कॉन्स्टिट्युशनल बेंचेसनी हे डिनाय केलं होतं की राईट टू प्रायव्हसी. मग आता ज्यावेळेस आलं तर 2017 के.एस. पुट्टास्वामी दिस जजमेंट वॉज अगेन्स्ट दी आधार वर्डिंग. म्हणजे आधार जे आणलं होतं युपीए गव्हर्नमेंट हॅड थॉट ऑफ 2004 ची ही पॉलिसी होती की आधार गेटिंग इन आधार. मग आधार ज्यावेळेस इम्प्लिमेंटेशन 2013 पासून झालं की आधार म्हणजे आधार ज्यावेळेस आणलं गेलं तर त्या 2017 मध्ये आधारच्या अगेन्स्ट म्हणजे जो डेटा वगैरे घेत होती आणि मग डेटा प्रायव्हसीचे कन्सर्न झाले की ज्यावेळेस आपण आधार दिलं तर आर फिंगरप्रिंट्स वर बीन टेकन, आयरिस म्हणजे आयरिस अँड आयरिस स्कॅन वॉज बीन टेकन, मग आपले डिटेल्स प्लेस ऑफ बर्थ अँड ऑल एव्हरीथिंग वॉज गिवन, मे बी ब्लड मला वाटतं ब्लड हे पण होतं. तर म्हणजे असे भरपूर आपले डिटेल्स गेले, फोन नंबर अँड ऑल. तर ज्यावेळेस गेलं रिटायर्ड जस्टिस ऑफ कर्नाटका होते के.एस. पुट्टास्वामी म्हणून. ही अप्रोच द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट कन्सिडरिंग इन दी स्पेट ऑफ की म्हणजे हे जो राईट आहे माझा प्रायव्हसी, राईट टू प्रायव्हसी शुड बी हेल्ड ॲज अ फंडामेंटल राईट. आणि मग त्यावेळेस 9 जज बेंच बसलं होतं की आता सपोज 8 आणि 6 जज बेंचेस बसले तर मग टू बी ओव्हर रूल करणं तर इट वॉज नेसेसरी फॉर देम टू गो फॉर अन हायर बेंच. मग 9 जज बेंच बसले होते. तर त्यावेळेस त्यांनी अपहोल्ड केलं हे की राईट टू प्रायव्हसी आणि इट वॉज दी व्हेरी फर्स्ट टाइम की मग तिथून एक प्रायव्हसीची जर्नी सुरू झाली, राईट टू प्रायव्हसीची एक जर्नी सुरू झाली. मग हे सगळे पुढचे आले की डेटा प्रोटेक्शन आणि ते थोडं नंतर आलं. बट राईट टू प्रायव्हसी वॉज फर्स्ट टाइम रिकॉग्नाइज्ड इन के.एस. पुट्टास्वामी जजमेंट. मग त्या याच्यात सुप्रीम कोर्ट म्हटलं की तुम्ही म्हणजे राईट टू प्रायव्हसी इज नेसेसरी फॉर अन इंडिव्हिज्युअल आणि इट नीड्स टू बी अपहेल्ड. मग ते हे केलं. मग नंतर पोस्ट दॅट 2018-19 मध्ये श्री बी एन कृष्णा कमिटी आली, जस्टिस रिटायर्ड जस्टिस होते सुप्रीम कोर्टाचे. त्यांनी काही रिकमेंडेशन दिल्या, अराउंड 70 to 80 रिकमेंडेशन्स वर गिवन बाय देम फॉर दिस प्रोटेक्शन ऑफ प्रायव्हसी अँड डेटा. मग तिथून ही सगळी प्रोसेस सुरू झाली डेटाची प्रायव्हसी अँड हाऊ कुड इट बी मेंटेन, म्हणजे लोकांची कशी प्रायव्हसी जपल्या जाईल. अँड पोस्ट दॅट मग 2019ला हे डिजिटल एक याच्यावरसाठी चाललं होतं डिजिटल पर्सनल डेटासाठी की एक ऍक्ट बनवण्यात यावं. मग तो ऍक्ट आणला म्हणजे तो एक जस्ट एक ड्राफ्ट आणला होता. ड्राफ्ट वॉज बीन पुट इन फ्रंट ऑफ जेपीसी म्हणजे जेपीसी जॉईंट पार्लिमेंटरी कमिटी त्यांच्यासमोर ठेवण्यात आलं. देअरवर मग अगेन काही लूप होल्स भेटले त्यांना, दॅट वॉज बीन रिकॉल्ड अगेन. मग परत 2020, 21, 22 मध्ये परत फायनल एक झालं आणि त्याच्यात नाव बदललं. आधी फक्त डिजिटल पर्सनल ऍक्ट होतं, आता डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ऍक्ट. मग असं त्यांनी नाव बदललं, डीपीडीपी ऍक्ट करण्यात आलं. आणि मग लोकांकडून 2022 मध्ये काही म्हणजे नॉर्मल पब्लिक ॲज अ सिटिझन्स वी आर नॉट अवेअर ऑफ इट, बट त्यांनी सजेशन्स गव्हर्नमेंटने मागितले होते की व्हॉट ऑल थिंग्स. मग आता काही लॉ फॉर्म्स वगैरे होते ज्यांनी अप्रोच केले अँड दोज रिकमेंडेशन्स वर थॉट ऑफ अँड बीन सम ऑफ देम वर बीन टेकन इन टू कन्सिडरेशन की हे या गोष्टी आहेत म्हणजे ह्या गोष्टी. मग फायनली वेन द ड्राफ्ट वॉज बीन प्रिपेअर्ड अँड इट वॉज बीन प्रेझेंटेड इन द पार्लियामेंट, लोकसभा प्रायरली. मग लोकसभामध्ये आणलं अँड पोस्ट दॅट 11 ऑगस्टला राज्यसभेत आणला ऍक्ट अँड सेम डे इट वॉज बीन पास. तर मग हा ऍक्ट आता डीपीडीपी ऍक्ट आता झालेला आहे. तर डीपीडीपी ऍक्ट म्हणजे याचं जे म्हणतो आपण डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ऍक्ट. तर याच्यात जे सगळे आता हे भरपूर जे सेक्शन्स वगैरे दिलेले आहेत त्याच्यात काही इम्पॉर्टंट जे टर्मिनॉलॉजीज आहेत ते एकदा जर आपण कन्सिडर केलं त्याच्यात दोन एक इम्पॉर्टंट, एक डेटा प्रिन्सिपल आणि एक डेटा फिड्युशरी. ह्या दोन टर्मिनॉलॉजीज आहेत ज्या इम्पॉर्टंट, आणि एक डेटा बोर्ड डिजिटल डेटा बोर्ड म्हणून आहे. तर तीन टर्मिनॉलॉजीज आहेत तर ह्या इम्पॉर्टंट आहेत. आपण एकदा बघू. डेटा फिड्युशरी जो हा असतो की ज्याला आपण डेटा यूज करायसाठी देतोय, फर्म्स अँड ऑल दोज फर्म्स की ज्यांना दोज आर बीन गिवन म्हणजे those are being given right to process our data. Suppose I am giving my data to Facebook
आणि फेसबुक म्हणजे व्हाईल ओपनिंग अन अकाउंट. तर आता उद्या चालून माझा डेटा फेसबुककडे आहे, तर फेसबुक इज द डेटा फिड्युशरी अँड दे आर बीन इन चार्ज ऑफ माय डेटा. उद्या चालून की फेसबुककडून काही लीक झालं, तर ओनली फेसबुक म्हणजे फेसबुक इज जस्ट एन एक्झाम्पल आय एम टेकिंग ऑफ, म्हणजे फेसबुक वुड बी हेल्ड लायबल फॉर दॅट थिंग. मग नंतर सपोज डेटा प्रिन्सिपल इज द पर्सन और एन इंडिव्हिज्युअल और ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल विथ हुम रिस्पेक्ट विथ हुम द डेटा विथ टू हुम द डेटा रिलेट्स टू, म्हणजे ज्याच्याबद्दल तो डेटा चाललाय. सपोज इफ आय एम द अकाउंट ओपनर और आय एम द पर्सन गिव्हिंग अ डेटा कन्सेंट, तर मग तो मी डेटा प्रिन्सिपल असणार त्याच्यात. म्हणजे माझं नाव चाललंय, सपोज आय एम ओपनिंग अन ॲप ऑन अ फूड ऑर्डरिंग ॲप. कोणत्या पण ॲपवर मी उघडतोय, आय एम नॉट टेकिंग एनी नेम्स पर्सन, बट आपण अकाउंट उघडतोय कोणतं, तर त्यावेळेस की म्हणजे ज्यावेळेस अकाउंट उघडतोय तो माझा डेटा चाललाय. सपोज अक्षय बडे माझं नाव आहे, तर मी त्याच्यावर टाकलंय, तर डेटा प्रिन्सिपल म्हणजे माझं, म्हणजे मग माझे डिटेल्स सगळे, तो मग मी असेंड देतोय. तर इन केस ऑफ काही पण झालं, तर आय वुड बी हेल्ड एज अ डेटा प्रिन्सिपल. मग त्याच्यात डेटा प्रिन्सिपल, डेटा फिड्युशरी म्हणजे आता सपोज मग याच्यात काय झालं, फिड्युशरी कोण असणार, ती फूड फूड ऑर्डरिंग कंपनी किंवा कोणता ॲप ज्याला मी डिटेल्स देतोय, द पर्सन ऑर दी ॲप ऑर दी कंपनी टू हुम माय पर्सनल डिटेल्स आर बीन शेअर्ड, त्यांना आपण फिड्युशरी म्हणतो. आणि एक डेटा पर्सनल बोर्ड म्हणजे हे धरलं गेलं की इन केस ऑफ एनी इन्फ्रिंजमेंट, आता यांनी स्पीडी कसं हे व्हावं, आता ट्रायब्युनल्स वगैरे इस्टॅब्लिश करतात गव्हर्नमेंट आणि ज्युडिशरीमध्ये. का बरं असतात ट्रायब्युनल्स, एक ट्रायब्युनल्स वगैरे असतात, हे का बरं असतात, हे स्पीडी ट्रायल होण्यासाठी कोणत्या पण प्रोसेसच्या. मग एक डिजिटल पर्सनल बोर्ड बनवण्यात येणार की तिथं करून ऑल दी मॅटर्स ऑफ दिस रिलेटेड टू डेटा प्रायव्हसी इन्फ्रिंजमेंट ब्रीच ऑर एनिथिंग, जे पण डेटा लीक ब्रीच वगैरे असतील, तर हे सगळे मॅटर्स रिलेटिंग टू दिस प्रायव्हसी मॅटर्स अँड ऑल याचे रिलेटेड टू द डिजिटल बोर्ड्स, डिजिटल डेटा, हे सगळे त्या बोर्डकडे जाणार. अँड मग त्याचे ह्या ऍक्टमध्ये मग त्याचे मेन्शन केलेले की कोण असणार, मग एक चेअरपर्सन असणार, मग देअर वुड बी अ टीम ऑफ 3 to 4 मेंबर्स, मग ते मेंबर्स आणि मग त्या बोर्डचे राईट्स आणि मग हू विल अपॉइंट, मग सेंट्रल गव्हर्नमेंटकडे ऑथॉरिटी आहे. तर याच्यात भरपूर क्रिटिसिझम्स पण झालेले आहेत, म्हणजे सोशल ऍक्टिव्हिस्ट वगैरे जे त्यांचं म्हणणं आलं की इफ ॲट ऑल मतलब टुमॉरो कन्सिडरिंग, आता सपोज एक एक्झाम्पल घेतला आधार केस ऑर दी कोविड केस. आता याच्यात म्हणजे याच्यात एक नीड पण एक एक्झाम्पल म्हणजे आता एक रिसंट डेटा ब्रीच कसं झालंय. वी ऑल आर अनअवेअर आणि आपल्याला ही गरज नाही वाटत की म्हणजे मतलब आजच्या घडीला असं आहे की वी डोंट नीड टू ऍक्ट ॲज ऑफ, म्हणजे की आपला डेटा आयसीएमआर जी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च आहे, त्यांच्याकडून आपला जवळजवळ 80 करोड लोकांचा डेटा ब्रीच झाल्याची इन्फॉर्मेशन एक US फर्मने दिलेली आहे. ICMR इज स्टिल टू कन्फर्म दॅट थिंग. दे आर टेलिंग की काहीतरी ब्रीच झालेला आहे आणि हा ब्रीच इज रिलेटेड टू कोविड वॅक्सिनेशन अँड कोविड इन्फेक्टेड पीपल अँड ऑल, सगळा जो डेटा आहे. सपोज हा डेटा ब्रीच झालेला आहे. आता याच्यात डेटा फिड्युशरी, आता सपोज मी उद्या काल कोविड घेतली, मी सपोज कोविडमध्ये घेतली अँड इफ ॲट ऑल आय वॉज इन्फेक्टेड विथ कोविड, तर माझं सगळं डेटा गेलेलं आहे. सपोज मी जर अफेक्टेड होतो आणि माझी किती वॅक्सिनेशन झाली, तर सगळं डेटा त्यांच्या पोर्टलवर होता, का आधार वॉज बीन लिंक टू इट, म्हणजे आधार वगैरे लिंक करून आपल्याला वॅक्सिनेशन दिले होते. सो गव्हर्नमेंटकडे आपलं सगळं डेटा होता. अँड इन दिस केस आता हे सपोज बघितलं तर डेटा प्रिन्सिपल सपोज मी होतो, इंडिव्हिज्युअल होतो किंवा कुणी दुसरं ज्यांनी वॅक्सिनेशन किंवा कोविडमध्ये ट्रीटमेंट घेतलेली आहे अँड ही वॉज रजिस्टर्ड ॲज अ ॲट दिस पोर्टल म्हणजे हा डेटा गव्हर्नमेंटकडे दिलेला होता. आता ह्या सिनारिओमध्ये स्टेट गव्हर्नमेंट और सेंट्रल गव्हर्नमेंटकडे होता. सेंट्रल गव्हर्नमेंट डेटा फिड्युशरी आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट इज हॅव्हिंग एंटायर डिटेल्स ऑफ दॅट पेशंट और एनी वन पर्सन हू हॅज टेकन द वॅक्सिनेशन हू ऑल हॅव नॉट टेकन. आता 80 करोड पीपलचा डेटा लीक झालेला आहे, म्हणजे ब्रीच झालेला आहे. तर आता हा डार्क म्हणजे आता कुठं पण सेल आउट लावू शकतो ब्रीच, म्हणजे कोणत्या पण. सपोज उद्या चालून हे सगळा डेटा सपोज एक डार्क वेब म्हणून असते इंटरनेटवर. डार्क वेब इज अ डिफरंट, म्हणजे प्रॉपर पॅरलल वर्ल्डमध्ये एक चालतं जिथं सगळं डेटा वगैरे म्हणजे सगळे खूप काही वर्किंग असतात, टेररिस्ट पासून सगळे वर्किंग चालू असतात, इलिगल टास्क, हॅकर्स वगैरे सगळं डार्क वेबवर सगळं त्यांचं एक मार्केट चालू असतं. तर सपोज हा डेटा उद्या चालून गेला अँड इफ ॲट ऑल जर उद्या चालून कोणत्या मेडिकल फर्मला वगैरे त्यांनी सेल आउट केला किंवा काही पण वॅक्सिनेशन त्यांनी घेतले त्यांनी नाही घेतले, इफ ॲट ऑल त्यांना काही स्टडी करता आली की यांनी हे घेतलं अँड इफ म्हणजे पुढं जाऊन जर एक्स्ट्रा इफ वी गोइंग टू दी डेप्थ, तर त्याचे खूप वियर्ड किंवा म्हणजे हे म्हणजे खूप हे रिपरकशन्स त्याचे खूप भयंकर असतील. मग आता ज्यावेळेस डेटा फिड्युशरी ही गव्हर्नमेंटच असणार, नॉट अ प्रायव्हेट फर्म. आता इतक्या वेळ मी आपण प्रायव्हेट फर्म्सचे घेतले की सोशल मीडिया ॲप्स असतील किंवा कोणते पण बँकिंग प्रायव्हेट बँक्स असतील किंवा
फूड ॲप्स किंवा कोणते पण ग्रॉसरी ॲप्स किंवा एक्सेट्रा हेल्थ ॲप्स. तर याचा डेटा पण आता जर ज्यावेळेस गव्हर्नमेंट हे डेटा फिड्युशरी आणि गव्हर्नमेंटकडून डेटा लीक होतोय ॲट दॅट टाइम, आता सपोज हे मॅटर उद्या चालून जर डिजिटल बोर्डकडे गेलं, द ॲक्ट इज स्टील म्हणजे आता जस्ट पास झालेला आहे अँड इट्स बिन म्हणजे एक्झिक्युशन इज लेफ्ट अमेंड म्हणजे इनॅक्टमेंट त्याची झालेली आहे पूर्ण. आता फक्त त्याचं एक्झिक्युशन इज लेफ्ट ऑफ दॅट ॲक्ट अँड मे बी स्टेप वाईज मॅनरमध्ये गव्हर्नमेंट वुड बी ब्रिंगिंग दिस ॲक्ट इन विदिन अ 6 months और विदिन अ इयर. तर ज्यावेळेस डिजिटल फिड्युशरी ही गव्हर्नमेंट असणार आहे अँड दॅट टेक्स अ डेटा ब्रीच फ्रॉम दी साईड ऑफ गव्हर्नमेंट. आता हे गव्हर्नमेंटकडून झालेले सर गव्हर्नमेंट एजन्सीजकडून झाले, मे बी अ डिपार्टमेंट असो, कारण कोविडमध्ये भरपूर डिपार्टमेंट्स वर वर्किंग टुगेदर. तर ज्यावेळेस हा डेटा लीक होतोय आणि गव्हर्नमेंटकडे म्हणजे गव्हर्नमेंटकडून चाललाय तो ब्रीच आणि डिजिटल बोर्डकडे हे सपोज मॅटर गेलं, तर म्हणजे व्हाय वुड दे चार्ज देमसेल्व्स, म्हणजे स्वतःच्या डोक्याला कोण बंदूक लावून घेईल, कारण दोज पीपल द डिजिटल बोर्ड पीपल चेअरपर्सन अँड ऑल वुड बी अपॉइंटेड बाय द गव्हर्नमेंट. आणि मग ते कशाला गव्हर्नमेंटला स्वतः चार्ज करतील ऑन द बेसिस ऑफ दिस. तर दिस इज अ व्हेरी बिग लूप होल इन दिस अँड विथ दिस दॅट्स बिन क्रिटिसाइज, म्हणजे सोशल ऍक्टिव्हिस्ट क्रिटिसाइज करतात की डिजिटल पर्सनल बोर्ड याची ट्रान्सपरन्सी काय, वाय यू आर बिंग मीन्स वाय द सेंट्रल गव्हर्नमेंट इज बिन गिव्हन द ऑथॉरिटी टू अपॉइंट, म्हणजे गव्हर्नमेंटच ठरवणार की हू वुड बी हेडिंग दिस चेअरमॅन, मग त्यांचेच लोक ते गव्हर्नमेंट अपॉइंट करणार. आणि व्हाय वुड दे चार्ज देमसेल्व्स, म्हणजे त्यांच्याच डिपार्टमेंटचं कुणी कशाला चार्ज करतील इफ दे नो की देअर हॅज बीन अ लॅक फ्रॉम लॅकिंग शॉर्ट कमिंग्स त्यांचे आहेत की त्यांच्या शॉर्ट कमिंग्समुळे हे सगळं डेटा ब्रीच झाले. तर व्हाय वुड दे चार्ज देमसेल्व्स. मग हा एक खूप मोठा याच्यात क्रिटिसिझम आलेला आहे या ऍक्टमध्ये. आणि मग अजून एक जे सोशल ऍक्टिव्हिस्ट आणि भरपूर क्रिटिसिझम झाले लॉ फॉर्म्स वगैरे कडून की दिस ऍक्ट टेंड्स टू अमेंड दी आरटीआय ऍक्ट ऑल्सो. आता आरटीआय ऍक्टमध्ये अँड स्पेसिफिकली सेक्शन 8 ऑफ आरटीआय ऍक्ट जो आहे, सो इट गिव्स अन ऑथॉरिटी फॉर दी पब्लिक ऑफिसर्स, म्हणजे जे इन्फॉर्मेशन हे असतात कमिशनर्स किंवा इन्फॉर्मेशन ऑफिसर्स, ज्यावेळेस आपण एखादा आरटीआय टाकतोय अँड वी टेन टू गेट अन इन्फॉर्मेशन, म्हणजे वी आर सपोज टू गेट अन इन्फॉर्मेशन, आरटीआय अंडर त्यांना मॅन्डेटरी असतं. सो इफ वी आस्क, मग त्याच्यात सेक्शन 8चं म्हणजे कसं आहे, इट्स अ व्हेरी म्हणजे वास्ट सेक्शन, म्हणजे कन्सिडरिंग त्याचं मिसयूज पण सगळ्यात जास्त आहे, कारण आरटीआय ऍक्टमध्ये सगळ्यात जास्त मिसयूज कोणता असेल तर सेक्शन 8 आहे. सेक्शन 8 अंडर म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन पण मागू शकता, कन्सिडरिंग इफ इट्स अफेक्टिंग दी लार्जर पब्लिक इंटरेस्ट, मास पब्लिक इंटरेस्ट जर हे होत असेल, इन्फ्रिंज होत असेल किंवा ब्रेक होत असेल, तर त्या सिनारिओजमध्ये तुम्ही पब्लिक ऑफिसर्स किंवा पर्सनल डिटेल्स कुणाच्या पण मागू शकत होते. आता कन्सिडरिंग, आणि दिस वॉज बीन हेल्ड अंडर सेक्शन 8 क्लॉज 1 सब क्लॉज जे ऑफ हे आरटीआय ऍक्ट. तर आता हा जो ऍक्ट आणलेला आहे डीपीडीपी ऍक्ट, तर तो इट टेंड्स टू अमेंड दिस थिंग ऑफ सेक्शन 8(1)(j) ऑफ आरटीआय ऍक्ट. त्याच्या अंडर इफ द स्टेट थिंक्स और फील्स लाईक दॅट इट इज नॉट नेसेसरी इन मास पब्लिक इंटरेस्ट अँड फॉर दी वायडर पब्लिक यूज आणि म्हणजे कंट्रीच्या वेलफेअरसाठी, जर इफ ॲट ऑल गव्हर्नमेंट फील्स दॅट थिंग इट इज नॉट नेसेसरी फॉर देम टू शेअर अ डिटेल ऑफ एनी पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल और दे कुड डिनाय दिस थिंग. म्हणजे आधी जी इन्फॉर्मेशन अवेलेबल होत होती रिलेटेड टू पब्लिक ऑफिसर्स और एनीवन, म्हणजे जे पण गव्हर्नमेंट ऑफिशियल्स और एनीवन की जे रिलेटेड विथ दॅट डेटा, आणि त्यांचा जर पर्सनल डेटा आपल्याला काढायचा असेल, कन्सिडरिंग की त्यांनी काहीतरी हे केलेलं आहे, म्हणजे देर आर सम इलिगल ऍक्टिव्हिटीज दॅट वुड हॅव हॅपन्ड, तर मग त्याच्या थ्रू आरटीआय ऍक्ट थ्रू वी वर एबल टू गेट दॅट इन्फॉर्मेशन. बट आता डीपीडीपी इफ ॲट ऑल दिस कम्स इन, तर मग हे सगळं बंद करणार आणि स्टेट कुड मीन्स स्टेट अवे से नो वी आर नॉट प्रोव्हाइडिंग दिस डेटा टू यू. तर मग त्याच्यात हे क्रिटिसिझम आहे की हे खूप मेजर क्रिटिसिझम आहे विथ दिस, म्हणजे तुमच्या खूप साऱ्या म्हणजे आरटीआय ऍक्टिव्हिटीज वगैरे जे नॉर्मल राईट टू इन्फॉर्मेशन जे कंप्लेन्स वगैरे यायच्या, तर ते खूप लिमिटेशन्स त्याच्यावर येणार आहे. यू कॅनॉट आस्क स्टेट अवे फॉर डेटा. मग हा एक खूप मोठा लूप होल म्हणजे कन्सिडर केला जातो बऱ्याच लोकांकडून, कन्सिडरिंग अन इंडिव्हिज्युअल ऑर अ सिटीजन ऑफ अन कंट्री. डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ऍक्ट आहे. सो इज इट द फर्स्ट अमॉंगस्ट all the nations or is it based upon some other countries legislation that would have been passed? तर याच्या आधी म्हणजे इंडिया इज द 137 कंट्री दॅट इज हॅव्हिंग, म्हणजे याच्या आधी भरपूर कंट्रीज म्हणजे अराउंड मेजर कंट्रीज 135 कंट्रीज अराउंड यांच्या दे ऑलरेडी हॅव देअर सेल्फ लेजिस्लेशन्स टू गाईडलाईन्स, त्यांचे गाईडलाईन्स किंवा लेजिस्लेशन्स आहे विथ रिस्पेक्ट टू डेटा पर्सनल अँड प्रायव्हसी अँड डिजिटल पर्सनल, म्हणजे त्यांचे डेटा प्रायव्हसीचे ऍक्ट्स आहेत त्यांचे. तर वन ऑफ द मेजर ऍक्ट्स इज जीडीपीआर, जनरल डेटा प्रोटेक्शन रूल्स. हा
युरोपियन युनियननी आणलेला 2016 अराउंड आणलेला हा ॲक्ट आहे. इट वॉज बीन इम्प्लिमेंटेड सिन्स 2018. प्रोसेसिंग वगैरे 2016 पासून त्यांचं सगळं डेटा गॅदरिंग सुरू आहे. 2018 इट वॉज बीन इनॅक्टेड अँड एनफोर्स झाला होता तो 2018मध्ये. तर 2018 जी डी पी आर जो आहे तो इट इट हॅज अ वास्ट ज्युरिस्डिक्शन ऑफ इट्स, म्हणजे सगळे युरोपियन युनियनच्या सगळ्या कंट्रीज आहेत त्याच्या अंडर, अँड इट्स बीन कन्सिडर वन ऑफ दी स्ट्रिंजंट लॉज. म्हणजे त्याच्यात भरपूर हे आलं की डेटा सेन्सिटायझेशन, डेटा लोकलायझेशन हे काही खूप मोठे फॅक्टर्स आले होते. आता डेटा सेन्सिटायझेशन म्हणजे इन द शॉर्ट म्हणजे सांगायचं की कोणता डेटा इज विजिबल टू, म्हणजे प्रायर टू म्हणजे सेन्सिटिव्हिटी ऑफ दी डेटा, की कसं म्हणजे सेन्सिटिव्हिटी इन द सेन्स कोणी कोणतं फिल्टर बघून की कोणता डेटा कुणासोबत स्मॉल चिल्ड्रन वगैरे असतील सो त्यांच्यापासून हार्श किंवा सिव्हिअर व्हिडिओज दॅट शुड बी म्हणजे त्यांच्यासमोर नाही, म्हणजे दे शुड बी एबल टू ॲक्सेस दोज थिंग्स. मग सेन्सिटायझेशन आहे, डेटा लोकलायझेशन वन ऑफ दी बिगेस्ट थिंग्स. डेटा लोकलायझेशन तर EU मध्ये कसं झालं की मेजर म्हणजे हे जे होत्या सोशल मीडिया फर्म्स वगैरे होता, दोज वर US बेस्ड, हॅव्हिंग हेडक्वार्टर्स इन US अँड वेस्टर्न पार्ट ऑफ दी वर्ल्ड. मग आता सपोज युरोपियन कंट्रीजमध्ये सपोज जर डेटा जे बनवत आहे दो सर्व्हर्स, म्हणजे आता सपोज एक सोशल मीडिया ॲप आहे ट्विटर बेस आहे, तर ट्विटरचे सगळे हेडक्वार्टर्स आर इन US. आणि जर सपोज हेडक्वार्टर सपोज आजच्या घडीला सपोज इफ आय एम हॅव्हिंग अ अकाउंट ऑन ट्विटर, सो माय डेटा वॉट आय एम गिविंग दॅट्स बीन स्टोर्ड इन अ सर्व्हर इन US. मग USच्या सपोज सिलिकॉन व्हॅली कॅलिफोर्नियात हा माझा डेटा सेव्ह होतोय. उद्या चलून इफ US अँड इंडिया आर ॲट वॉर, तर मग जर मग माय डेटा इज ओव्हर देअर अँड दे नो की माझ्या म्हणजे इंडियाचा सगळ्या सिटिझन्सचा डेटा दे हॅव, मी एक नाही बट इंडियाचा सिटिझन्सचा डेटा आहे त्यांच्याकडं. सो दॅट कुड बी युज्ड इन अ वे हार्श मॅनर. मग त्यामुळं डेटा लोकलायझेशन एक युरोपियन युनियननी पण आलं की युरोपियन कंट्रीज थॉट दिस थिंग की आपल्याकडे सपोज द्या, मग ते फर्म्सला सगळ्यांना मॅन्डेटरी केलं, ट्विटर, फेसबुक, इन्स्टा, स्नॅपचॅट, ऑल दिस थिंग्स, की तुम्ही आमच्या इथं म्हणजे डेटा सर्व्हर्स लोकलायझेशन लोकल कंट्रीजमध्ये करा. सपोज इट्स जर्मनी ऑर फ्रान्स, तर जर्मनीचा जो डेटा असेल दॅट वुड बी सर्व्ड ॲट अ सर्व्हर दॅट वुड बी लोकली पर्सनली बी सिच्युएटेड इन दी लोकल टेरिटरीज ऑफ जर्मनी इट सेल्फ. मग इंडियानी पण तसंच आता डेटा लोकलायझेशनवर जोर केला आहे की मेजर डेटा जो असेल तो दॅट ऑफ सिटिझन्स आणि जो पर्सनल डेटा, मग त्याच्यात पण डेटा कॅटेगरायझेशन आहे वेगवेगळे की पर्सनल डेटा मग बाकी डेटा. So that could be saved with it विदिन दी टेरिटरीज ऑफ इंडिया, म्हणजे इंडियाच्या टेरिटरीजमध्ये कसं काय म्हणजे लोकल बाउंड्रीजमध्ये सेव्ह कसा करता येईल. आणि दीज फर्म्स आहे म्हणजे जर तुम्हाला आता जर नवीन नवीन जे फर्म्स सपोज येत आहे किंवा एस्टॅब्लिश होत आहे, तर प्रायरली त्यांना ते कन्सेंट दिलं जातं की इफ ॲट ऑल यू आर रेडी टू सेटल मीन्स स्टोर युअर डेटा विदिन दी सर्व्हर्स इन दी लोकल टेरिटरीज ऑफ इंडिया, तरच तुम्ही एस्टॅब्लिश करा, एल्स वी हॅव गव्हर्नमेंट डझंट गिव्ह अन ॲक्शन. मग असे काही काही रूल्स आणलेले डेटा. मग हे सगळे जे युरोपियन युनियनकडून GDPR वॉज अ बिग रेफरन्स बेंचमार्क ते होता आपल्यासाठी वाईल ब्रिंगिंग इन दिस लॉ. इंडिया हॅज गॉट म्हणजे याच्यात भरपूर काही नवीन गोष्टी पण आहेत, दोज आर ओव्हर देअर, बट एक जो रेफरन्स म्हणतो की हां दिस इज, तर मग GDPR वॉज वन ऑफ द बिगेस्ट, इज वन ऑफ द बिगेस्ट. मग त्याच्यानंतर हे जे सगळे लॉज येत गेले, तर आता इंडिया इज नाव 137th कंट्री टू हॅव दिस थिंग. आपल्या आधी भरपूर म्हणजे इंडिया हॅज मेड इट टू डू. मग आता आपल्या एक विचारात येणार की आपण काही इतक्या दिवस सगळे सोशल मीडिया आता काय 2023 किंवा 2020 नंतर नाही आले, प्रायर टू दॅट पण आपण वापरत होतो. सो देअर वॉजंट देअर एनी डेटा प्रायव्हसीवाला काही म्हणजे की एकदम आपण चाललो होतो. काही जजमेंट्समध्ये हे इलस्ट्रेट केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्ट्सच्या की privacy was being upheld, but as a fundamental right it was being first recognized in 2017 मध्ये. तर 2017 मध्ये फर्स्ट टाइम ते रिकग्नाइज झालं तर ॲज अ फंडामेंटल राईट. प्रायर टू दॅट काही जजमेंट्स होते ज्याच्यातून हे पुढे झालं की डेटा टोटल प्रायव्हसी कॅनॉट बी इन्फ्रिंज्ड, की टोटली इंट्रूड नाही करू शकत कोणी पण कोणाच्या प्रायव्हसीमध्ये. तर त्याच्या आधी एक IT ॲक्ट होतं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000. त्याच्यात काही सेक्शन्स होते, त्याच्यात काही सेक्शन्समध्ये हे होतं की डेटा प्रायव्हसी किंवा डेटा लीक याच्या रिलेटेड काही डिटेल्स दिल्या होत्या. बट त्याच्यात ओनस मग आता हे होतं की प्रूफ करायचं ओनस, म्हणजे हाऊ आता सपोज इफ ॲट ऑल जर आपण तुम्हाला आता आपल्याला एक डाऊट येणार की हाऊ दी IT ॲक्ट इज डिफरंट फ्रॉम दी DPDP, हाऊ दी DPDP ॲक्ट इज डिफरंट फ्रॉम दी IT ॲक्ट. इफ प्रायरली जर IT ॲक्ट होतं अँड इफ अमेंडमेंट्स कुड बी बॉट, म्हणजे अमेंडमेंट्स आणून जर होऊ शकत होतं, सो वाय द नीड वॉज बीन फेल्ड बाय द गव्हर्नमेंट टू गेट दिस DPDP ॲक्ट. का बरंच गरज वाढली यांना.
तर इट ऑल कम्स टू दी ओनर्स ऑफ प्रूव्हिंग दी गिल्ट, म्हणजे ओनर्स ऑफ प्रूव्हिंग दी शॉर्टकमिंग्स शॉर्टकमिंग्स ऑन दी पार्ट ऑफ वेदर इट शॉर्टकमिंग्स ऑन दी पार्ट ऑफ डेटा प्रिन्सिपल और डेटा फिड्युशरी. म्हणजे आता सपोज इनिशियली आय टी ॲक्ट होता. आय टी ॲक्टमध्ये युजर म्हणजे आता युजर म्हणजे मी डेटा प्रिन्सिपल आणि डेटा फिड्युशरी म्हणजे दी कंपनी ऑर दी फर्म. तर आय टी ॲक्टमध्ये असं होतं की it was the onus was upon the user to prove that thing ki my data has been leaked or my data has been breached, आणि मग it was upon him to showcase the courts की म्हणजे मला to showcase the judicial authorities की माझा डेटा असा असा हा लीक झालेला आहे अँड दिस फर्म्स हॅव, मग त्याला चार्जेस लेवल करणं हे सगळे जे होत्या हे सगळं येत होतं. द ओनर्स वॉज अपॉन दी डेटा प्रिन्सिपल युजर डेटा, म्हणजे जो डेटा प्रिन्सिपलचा जो डेटा इट वॉज बीन मिसयुज्ड और ब्रीच्ड बाय कोणत्या पण बाय एनी प्लॅटफॉर्म. सो इट वॉज इन्कम्बंट, म्हणजे हे मॅन्डेटरी होतं. इट वॉज म्हणजे हे त्याच्यावर होतं की इट वॉज इन्कम्बंट अपॉन दी डेटा प्रिन्सिपल टू विजिट दी अप्रोप्रिएट कोर्ट्स अँड फाईल दी कंप्लेंट्स अँड प्रूव्ह दॅट हार्म हॅड बीन कॉज टू हिम with the breach of his data. आता हे with the bringing in of DPDP Act, Digital Personal Act, Digital Data Protection, याच्यामुळे the onus is been traced upon the डेटा फिड्युशरीज, म्हणजे ज्या फर्म्सला आपण देतो. सो इट इज आता सपोज इफ आय लेवल चार्जेस की माय डेटा हॅज बीन, बट इट इज माय डेटा हॅज बीन ब्रीच्ड बाय दिस फर्म्स. इट इज अपॉन दी फर्म्स की नो हार्म हॅज बीन, म्हणजे डेटा फिड्युशरीज टू प्रूव्ह दॅट थिंग दॅट नो हार्म टू द डेटा ऑफ द डेटा प्रिन्सिपल हॅज बीन डेटा प्रिन्सिपल हॅज बीन कॉज थ्रू देअर कंपनीज और थ्रू देअर वेबसाईट्स और पोर्टल्स और एनिथिंग. आपण आता जस्ट बघतो की डेटा कसा म्हणजे यूज केला जाऊ शकतो आणि वेज, म्हणजे सगळ्यात जास्त आपण जसं म्हटलो मी आता की सगळ्यात जास्त डेटा इफ ॲट ऑल एनीवन इज हॅव्हिंग तो बँकिंग सेक्टर, बँक्सकडे असतो आपल्या. म्हणजे आपले प्रोसेसिंग हॅबिट्स आणि स्पेंडिंग हॅबिट्स वगैरे त्यांना करतात विथ दिस युपीआय ट्रान्झॅक्शन्स आणि हे जे म्हणतो आपण प्लास्टिकमध्ये कार्ड्स वगैरे थ्रू. तर सपोज आय एम अ वर्किंग पर्सन आणि वीकेंड इज द ओनली थिंग ओनली टाईम ऑफ दी वीक, ज्यावेळेस मला टाईम भेटतो. तर मग हे बँकिंग आणि ट्रान्झॅक्शन जनरली सपोज मी UPI वापरतो किंवा आय एम युझिंग अ डेबिट कार्ड और अ क्रेडिट कार्ड. तर मग त्यावेळेस असं होतं की जो डेटा म्हणजे आता सपोज बँकिंग जो उद्या चालून जर बँकचा डेटा ब्रीच किंवा लीक झाला, तर याच्यातून माझी पेइंग म्हणजे त्यांना हे कळेल की म्हणजे स्पेंडिंग हॅबिट. सपोज हे करतो की विकेंड्सला मी इदर इफ आय गो आउट मे बी आय वुड बी ऑर्डरिंग फूड ऑनलाईन. तर मग ऑनलाईन सपोज मी फूड ऑर्डर करतोय आणि कोणत्या म्हणजे संध्याकाळच्या टाईमला करतोय, मग मे बी इफ ॲट ऑल आय एम हॅव्हिंग अ फॅमिली ऑर सम, तर मग मी फॅमिलीसोबत आउटिंग किंवा कुठं चाललोय आणि माय स्पेंडिंग हॅबिट्स दे गेट टू नो. तर मग याच्यातून सगळा डेटा झाला की म्हणजे आता सपोज मी फूड ऑर्डर करतोय, तर फूड ऑर्डर करताना माझा डेटा त्या फूड ऑर्डरिंग कंपनीकडे चाललाय व्हॉट स्पेसिफिक. आता ओव्हर द वीकेंड हा ट्रेंड त्यांनी काढला अँड दे आर गेटिंग माय डेटा की व्हॉट ऑल डिशेस आय एम ऑर्डरिंग. इफ दे नो की सपोज मी इफ टेकिंग एन एक्झाम्पल आय ऑर्डर बिर्याणी एव्हरी टाईम, तर मग टेकिंग दिस की आता बिर्याणी, मग त्याच्यातून पण हा डेटा त्यांना चाललाय की मे बी आता पुढच्या वेळेस मी ज्यावेळेस करते एव्हरी वीकेंड तुम्हाला हाय प्रोबॅबिलिटी की यू विल गेट अन कुपन और समथिंग और रिलेटेड बिर्याणी रिलेटेड ॲड्स की हा ही नवीन प्लेस झाली, आउटिंगमध्ये झाली. वीकेंड्सला तुम्हाला मेनली येतील हे मेसेजेस येणार की त्यांना माहिती आहे की दिस पर्सन इज अवेलेबल ऑन वीकेंड्स अँड त्याचं स्पेंडिंग हॅबिट असतो की हां, तर मग त्या याला करणार. सपोज शॉपिंग हॅबिट्स, तर शॉपिंग इफ ॲट ऑल आय एम युझिंग अ डेबिट कार्ड, आय गो फॉर अ शॉपिंग, आय बाय जीन्स और समथिंग. तर दे गेट टू नो की मी सपोज कोणता ब्रँड ओव्हर दी इयर्स सपोज इफ दे गेट टू ट्रेस अँड इट्स नॉट दॅट डिफिकल्ट. यू माइट बी थिंकिंग की किती म्हणजे हा इन डेप्थ आहे, बट हे किती म्हणजे इट्स नॉट डिफिकल्ट कन्सिडरिंग ॲट दी स्टेज ऑफ टेक्नॉलॉजी वी आर. तर याच्यासाठी स्पेशल टीम्स आहे, डेटा मॅनेजर्स, डेटा प्रॉपर एक फर्मनी थाउजंड्स अँड लॅक्स ऑफ पीपल आर एम्प्लॉईड ओव्हर इयर, म्हणजे या स्पेसिफिक फील्डमध्ये डेटा सेग्रिगेशन, डेटा मायनिंग वगैरे जे म्हणतो आपण. आता डेटा मायनिंग तो डिफरंट राहिलं, बट डेटा सेग्रिगेशन आणि प्रोसेसिंगसाठी चॅनलायझिंग करण्यासाठी प्रॉपर मी तेच म्हटलं ना की डेटा इज अवेलेबल इन द क्रूड फॉर्म. मग त्याला चॅनलाइज केल्यावर त्याची व्हॅल्यू वाढणार. ज्यावेळेस कळणार की सपोज आय एम बाईंग अ जीन्स बट गेटिंग टू नो की विच ब्रँड आय प्रेफर, हे पण डेटा त्यांच्याकडे चालला आहे विथ दिस ट्रान्झॅक्शन ऑफ माइंड की मी सपोज
स्वाईप केलं, ते गेट टू नो की मी ह्या ब्रँडची ही जीन्स घेतली आहे, व्हॉट टाईम अराउंड द इयर्स, सपोज दिवाळी शॉपिंग आय एम डुईंग और समथिंग ईद शॉपिंग आय एम डुईंग और एनिथिंग, ख्रिसमस, काही पण असू शकतं. तर हे सगळ्या डिटेल्स त्यांच्याकडे चालले. बेस्ड ऑन दॅट दोज प्रेफरन्सेस हाय प्रोबॅबिलिटी की मला त्याच ब्रँडची ॲड येणार, की म्हणजे त्याच ब्रँडची मला ॲड येणार की दिस ऑफर्स सेल इज गोइंग ऑन अँड यू माइट लाईक टू विजिट दी स्टोर. म्हणजे हा सगळा डेटा वाचला होतं की डेटाचे, आणि जर लोकांचे मेनू कंट्रोल केले, मीन्स दी प्रेफरन्सेस दे हॅव गॉट टू सिलेक्ट फ्रॉम, तर आपण त्यांचे चॉईस कंट्रोल करू शकतो की कोणतं तुम्ही म्हणजे तेवढंच एक आपण त्यांना लूप देणार की चॉईस कंट्रोल करू शकतो. अँड चॉईस कंट्रोल करून आपण त्यांचे बिहेवियर हॅबिट्स हे करू शकतो, ठरवू शकतो की सपोज हेच जर चॉईसेस दिले, इफ ॲट ऑल यू नो की माझ्याकडे 4च प्रेफरन्सेस आहे, आउट ऑफ दोज 4 ओनली आय हॅव टू सिलेक्ट, मग आपण त्यांचे चॉईसेस रिस्ट्रिक्ट करून बिहेवियर कंट्रोल करू शकतो. आणि ज्यावेळेस तुमचं बिहेवियर कंट्रोल करू शकतो, तर त्यावेळेस तुमचं सगळं जवळपास कंट्रोल नेक्स्ट म्हणजे पुढच्याच्या हातात जाऊ शकतं. तर दीज ॲट धिस पॉईंट ऑफ टाइम, आजच्या म्हणजे 2023ला हे खूप मायनर वाटते, बट फ्यू इयर्स डाऊन दी लाईन डेटा इज गोइंग टू बी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मग त्याच्यात हे तुमचे चॉईसेस कंट्रोल करणं, रिस्ट्रिक्ट करणं, दीज आर गोइंग टू प्ले अ मेजर की रोल. आता हा तर आपला फक्त एक डेटा, बट डेटा आपण रिलेटेड करत होतो की जो आपण इनपुट देतोय, बट इनडिरेक्टली पण आपला काही डेटा चाललेला आहे. आता सपोज विथ एक्झाम्पल्स, इफ ॲट ऑल आय हॅव टू एक्सप्लेन यू, की मला जर एक्सप्लेन करायचं आहे की तुम्हाला आजकाल आता हे स्मार्ट वॉचेस आलेले आहेत, आणि स्मार्ट वॉचेसनी तर आपला एवढा डेटा म्हणजे जातोय, अँड ॲज ऑफ नाव आता हे नाही आपण वापरणं नाही सोडू शकत, दोज आर अन इसेन्शियल पार्ट ऑफ आर लाईफ नाव. बट म्हणजे त्याच्यात कोणता डेट चालला आहे कन्सिडरिंग काही ॲपल वॉच, सॅमसंग वॉचेस आलेले आहेत, त्याच्यात दे कुड ट्रेस युअर ECG, ब्लड प्रेशर, स्टेप काउंटर सगळीकडे, SpO2 अँड ऑल. म्हणजे हा सगळा इनपुट डेटा हेल्थ रिलेटेड तुमचा ॲपल वॉच थ्रू तुमच्या सर्व्हरवर चाललेला आहे. अँड ऑल म्हणजे तुमचं स्लीप मॉनिटरिंग वगैरे सगळं होतंय, आणि बाकी पण स्टेप काउंटर वगैरे होते, तुमचं GPS 24/7 ॲक्टिव्ह असतं. आता एक जस्ट एक मे बी आय डोंट नो किती जणांना माहिती आहे की गुगलचं आता एक मध्ये गुगल मॅप्स जे असतो आपला, तो गुगल मॅप्स थ्रू गुगलची एक गुगल मॅप्समध्ये एक फीचर आहे सेटिंग्समध्ये, आय डोंट नो मे बी खूप जण अपलोड नाही करणार, बिकॉज दिस रिव्हील्स इफ ॲट ऑल इफ यू हॅव गिवन युअर असेंट टू दिस थिंग गुगल मॅपसाठी, तर देअर इज अ गुगल टाईमलाईन ओव्हर देअर. तर गुगल टाईमलाईनमध्ये इफ ॲट ऑल यू गो ओव्हर देअर, आणि तुम्ही असेंट दिली असेल की गुगल, आता ज्यावेळेस आपण मी तेच म्हटलं कन्सेंट ज्यावेळेस देतो आपण की अलाउ गुगल मॅप्स टू यूज माय पर्सनल डेटा किंवा कॉन्टॅक्ट्स, मायक्रोफोन, GPS अँड ऑल एव्हरीथिंग, तर त्यावेळेस काय होत असतं, हे सगळ्यांना परमिशन आपण देत असतो. आणि ज्यावेळेस आपण ही परमिशन देतो तर सगळी गुगल ट्रेस करत असतं आपलं लोकेशन अँड एव्हरीथिंग. म्हणजे स्टेप काउंटर, म्हणजे GPS एवढं स्ट्रॉंग आहे की तुमचं कुठं प्रेझेंट लोकेशन, किती स्टेप्स, आणि स्टेप्सवर म्हणजे पूर्ण तुमचं काउंट होऊन कळतं त्याला, की म्हणजे डेटा लोकेशन, लाईव्ह लोकेशन दे कुड सी. तर गुगलमध्ये एक टाईमलाईन जो फीचर आहे, तर त्याच्यात तुम्हाला एक्झॅक्ट तुम्ही कोणत्या ठिकाणी किती वेळ होते, म्हणजे मे बी मतलब नो वन नोज दिस थिंग. सपोज आज मी घरातून निघलो and I was supposed to go in a shop and get suppose milk, buy some milk and get back home. मी घरी गेलो आणि मला 1 तास अर्धा तास लागला. माय पेरेंट्स आस्क्ड मी की सपोज वेअर वर यू फॉर दिस लॉंग, म्हणजे म्हणजे दूध तर 5 मिनिटं जवळ आहे, आणि मी सांगितलं नाही की मी एक जाताना थोडंसं बाहेर लांब गेले की माझ्या एक फ्रेंडचं दुकानावर 10-15 मिनिट्स आय हॅड चॅट विथ हिम, मी परत आलो. तर 10 म्हणजे, आणि दे वुड बी थिंकिंग की मी घरी सांगितलेलं नाही की मी मित्राला वगैरे भेटून आलो, मी जस्ट म्हटलं की ते दूध वॉज आउट ऑफ शॉर्ट, शॉर्टेजमध्ये होतं, आय हॅड टू गो समवेअर लॉंग फार अवे, तिकडून मी दूध आणलं सपोज. तर मग जो तो डेटा, सपोज माय पेरेंट्स डोंट नो दिस थिंग, बट इफ ॲट ऑल यू गो थ्रू अँड युअर सेलफोन इज दॅट थिंग दॅट 24/7 इज अराउंड अस. म्हणजे आता फक्त झोपताना साईडला असतो, लिव्हिंग दॅट अपार्ट 24/7 पीपल जनरली ॲट माय एज, तर सगळेच जण फोन्स तर असतंच आपल्या इथं 24/7, आणि तो जो कॅरी करतो. आणि इफ ॲट ऑल युअर पेरेंट्स आर दॅट टेक्नॉलॉजी टेक सॅव्ही अँड दे नो दिस थिंग, तर त्यांनी उद्या चलून जर गुगल टाईमलाईन बघितली तुमची, तर त्याच्यात तो ट्रेस होईल की वेअर फ्रॉम, सपोज तुमचं शॉप तुमच्या घराजवळ आहे, तुमच्या याच्यात पूर्ण ट्रेस होतं की वेअर हॅड यू बीन. म्हणजे हे एक्सपिरियन्सेस काही येतात की तुमचं गुगल टाईमलाईनवर तुम्ही कोणत्या शॉपमध्ये किती वेळ होते, दॅट ऑल्सो गेट्स रिव्हिल्ड. म्हणजे आज मोठ्या सिटीजमध्ये मी हे पाहिलेलं आहे. आता आपल्या इथं GPS थ्रू किती शॉप्स वगैरे, सपोज प्रोझोन वगैरे असेल तर मे बी म्हणजे कन्सिडरिंग औरंगाबाद आय एम टॉकिंग अबाउट,
तर इथं सपोज बघितलं आपण, इफ ॲट ऑल वी गो इन अ मॉल ऑर समथिंग, तर तिथं तो ट्रेस करू शकतो की यू आर ॲट दिस मॉल फॉर दिस टाइम. तर हे सगळं डेटा होतं. इन ओव्हर द इयर्सचा डेटा आहे. Suppose the right now the day I'm making this 23rd of November I'm making, and I want to see the data where I was in on 23rd of November 2022. तो लगेच डाऊन दी लाईन जर मी गेलो त्या मॅपमध्ये ट्रेस केलं 23rd मी कुठं होतो हे सगळं दिसतं. मी कोणत्या गावाला गेलतो, किती वेळ होतो, काय होतं, एव्हरीथिंग इज बीन लिस्टेड ओव्हर देअर इन गुगल टाइमलाईन. तर हा डेटा आणि याच्यामुळं हा सगळा जो डेटा जातोय, तर याच्यात एक मध्ये असेच एक ज्युरी मेंबर्स, कोर्ट मेंबर्स बसले होते. त्यांनी सगळे सोशल टेक हब्स जे आहेत, म्हणजे ट्विटर, फेसबुक, मायक्रोसॉफ्ट, यांचे सगळे सीईओजला बोललेलं होतं. अँड दॅट वॉज रिलेटेड टू अ डेटा सम कॉन्फरन्स वॉज ओव्हर देअर. अँड द ज्युरी मेंबर्स म्हणजे त्यांनी असंच एक पार्लमेंट टाईप ठेवलं होतं. अँड एक ज्युडिशरीचं पण एक ठेवलं होतं की दे वुड बी आस्किंग क्वेश्चन्स टू दिस टेक हब सीईओज अँड ऑल. तर सुंदर पिचाई हो इज अन इंडियन ओरिजिन, जो सीईओ बसला होता गुगलचा, जो सीईओ आहे, त्याला बसून त्यांनी विचारलं की सपोज इफ ॲट ऑल, म्हणजे तो ज्युरी मेंबर जो डायसवर बसले होते, इफ ॲट ऑल आय मूव्ह फ्रॉम हिअर फ्रॉम गो आउटसाइड दी कोर्ट रूम, तर मग हे गुगल माझं ट्रेस करतंय का स्टेप काउंट्स. तर मग ही म्हणजे जे सुंदर म्हणजे जे गुगल सीईओने दिलेले जे आन्सर्स होते, तो दोज वर व्हेरी डिप्लोमॅटिक आन्सर्स. म्हणजे ही वॉज अनेबल टू कम्प्लिटली डिनाय दॅट फॅक्ट की गुगल इज नॉट ट्रेसिंग हिज स्टेप्स. कारण त्याला माहिती होतं की कन्सेंट, आणि गुगल काय असं पर्टिक्युलर तुमचे कन्सेंट घेत नाही की शुड आय गिव्ह युअर कन्सेंट फॉर गुगल मॅप्स और गुगल व्हॉइस और गुगल ट्रान्सलेट और समथिंग. गुगल एक इन जनरल म्हणणार फक्त वुड यू लाईक टू गिव्ह अन ॲग्रीमेंट असणं कितीचे 200-500 पानाचा पेजेसचा, ॲग्री डिसॲग्री, वी डोंट गो फॉर इट. आता काय वी डोंट हॅव दॅट मच टाइम टू गो फॉर दी ॲग्रीमेंट. मग आपण ॲग्री केलं तर इट युजेस फॉर ऑल पर्पजेस. मग हा टाईमलाईन पण त्याच्यातच येणार. मग ही वॉजंट कम्प्लीट, ही जस्ट सेड की हां, if at all the consent was given, we are pretty much transparent. मग गुगल सुंदर पिचय म्हणाल वी आर प्रिटी मच ट्रान्सपरंट विथ दिस थिंग. जर तुम्ही कन्सेंट दिलेला असेल तो गुगल विल ट्रेस इट. अँड ही वॉजंट कम्प्लिटली डिनाईंग दॅट स्टफ. तर मग हा होतं की किती डेटा गुगल वगैरेकडे आहे, हा टाईमलाईनचा एक मी सांगतोय. तर आता हेल्थ सिमिलर थिंग गोज टू हेल्थ इंडस्ट्री. मी तुम्हाला सांगत होतो आता की हेल्थ ट्रॅकर्स आहेत. म्हणजे आता सगळे हे आले ट्रॅकर्स स्मार्ट वॉचेस थ्रू. तर मग त्याच्यातून तुमचा ईसीजी चाललाय, तुमचं ब्लड प्रेशर रिलेटेड चाललंय, मे बी फ्यू इयर्स डाऊन द लाईन शुगर लेवल वगैरे जाईल. तर हा डेटा इन नोईंगली अननोईंगली फार्मा कंपनीजला वगैरे जर सेल आउट केला कोणी, अँड दिस इज दी वर्स्ट केस सिनारियोज ॲट दी नेक्स्ट. म्हणजे वर्स्ट केस सिनारियोज आपण विचार केला की आपला डेटा हा फार्मा कंपनीजला किंवा लीक झालेला आहे, सो इट वुड बी हॅव्हिंग सच ह्यूज इफेक्ट्स इम्पॅक्ट्स ऑन आवर डेली लाईफ. म्हणजे याच्यात चलून कोणती कंट्री कुणाला मॅन्युप्युलेट करू शकते इफ ॲट ऑल द फार्मा इंडस्ट्री. अँड आय नो की सपोज इंडियात असं ट्रेस, म्हणजे आता सपोज एक त्याचे इल इफेक्ट्स खूप असू शकतात की ही इंडस्ट्रीतून आपलं हेल्थ वगैरे करून म्हणजे एवढी सपोज आता ते ट्रेस करणार ईसीजी अँड ब्लड प्रेशर अँड ऑल, शुगर लेवल, सपोज जर शुगर लेवल्स अजून तरी नाही आले अनलेस अँड अंटिल ब्लड इज टेकन, बट ते पण जर आलं अँड दे नो की हाऊ मेनी हायपरटेन्सिव्ह और शुगर पेशंट्स आर देअर. तर मग याच्यातून ते किती, म्हणजे सपोज एखादी फार्मा कंपनी दे नो की दे मेक टॅबलेट्स और मे बी टॅबलेट्स फॉर दिस थिंग, म्हणजे कोरोनरी डिसिजेस किंवा ब्लड शुगर लेवलसाठी. तर मग त्यांनी इन केस जर उद्या चलून प्राईज होणार, अँड दिस इज द वर्स्ट केस सिनारिओ आय एम टेलिंग. मग त्याच्यात किती हे होऊ शकतं. मग हा डेटा जो पर्सनल डेटा चाललाय, सो याच्यावर कुठं ना कुठे एक रिस्ट्रिक्शन फर्मवर, आणि हा जो ऍक्ट आहे डीपीडीपी ऍक्ट, मग याच्यातून काय होतंय, म्हणजे हा जो आणण्याचा एक उद्देश होता तो हा प्युनिटिव्ह ऍक्शन जाणतोय. मे बी क्रिमिनल लायबिलिटीज पण काही दिवसांनी जर काही वर्षांनी जर आणले याच्यात, तर इट वुड बी गुड ॲज इफ, म्हणजे चांगलंच असणार आहे. कारण आजच्याकडील पैसा इज नॉट दॅट थिंग की म्हणजे मोठ्या मोठ्या फर्म्स आहेत, म्हणजे फार्मा फर्म्स आहेत, दोज प्ले इन थाउजंड अँड लॅक्स ऑफ क्रोड्स. मग त्यांना जर प्युनिटिव्ह ऍक्शन तुम्ही 500-200 कोटी जर लावणार असेल, नॉट दॅट इज नॉट अ बिग डील. मग हा एक मोठा इश्यू क्रिटिसिझम येतो की जस्ट प्युनिटिव्ह तुम्ही लावताय, म्हणजे पैशाचं तुम्ही हे करणार की रिस्ट्रिक्ट करणार, प्युनिटिव्ह इन द सेन्स आधी करणार रिस्ट्रिक्ट, आणि तुम्ही मॉनिटरी याच्यातच करणार. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तो ब्रीचच होणे म्हणून ते प्युनिटिव्ह म्हणलं जात आहे की आधीच, म्हणजे प्रायर टू दिस डेटा ब्रीच वगैरे कोणत्या फर्मकडून होणं त्याच्या आधीच, म्हणून हे प्युनिटिव्ह इन द सेन्स म्हणजे आधी, म्हणजे कोणत्या पण गोष्ट घडायच्या आधीच ते एक लक्ष्मण रेखा टाईप जर केलं की हा सपोज दे नो दिस थिंग, दे ॲट ऑल देअर्स अ ब्रीच फ्रॉम दिस टाईम दिस कंपनी ऑफ देअर कंपनी, तर मग तेवढे फाईन्स त्यांच्यावर लावण्यात येणार आहे. तर त्यामुळं जर तुम्ही बाकी पण क्रिमिनल लायबिलिटीज आणल्या की मे बी अरेस्ट ऑर समथिंग ऑर सिव्हिअर इम्प्रिझनमेंट, तर मे बी दे वुड बी मोर स्कॅर्ड. म्हणजे याच्यात असं होईल की हा डेटा फिड्युशरीज वुड बी ॲट मोर स्केअर्स.
तर याच्यात हा एक म्हणजे खूप मोठा एक शॉर्टकमिंग असू शकतो ह्या ॲक्टमध्ये. प्रोव्हिजन्स ऑफ DPDP ॲक्ट जे बघू शकतो आपण की काही प्रोव्हिजन्स जे जे याच्यातून आणलेले की त्याची ॲप्लिकेबिलिटी कोणत्या म्हणजे कोणत्या टेरिटरीजमध्ये होणार, म्हणजे ओनली इन इंडिया और आउटसाइड इंडिया, मग ते एक बघावं लागेल. मग याच्यात मेन्शन केलेलं की टू दी टेरिटरीज ऑफ इंडिया, आणि मग सपोज क्रॉस बॉर्डर डेटा गेला असेल तो डेटा, मग ते फिड्युशरीज कुठं लोकेटेड आहेत इन इंडिया, मग इंडियाचा कोणता डेटा गेला, सो दोज ऑल्सो वुड बी हेल्ड लायबल. मग ते पण एक आहे. मग कन्सेंट एक मेजर रोल असणार आहे डेटा प्रोव्हिजन्समध्ये की सपोज इफ ॲट ऑल द डेटा प्रिन्सिपल जो आहे, जो डेटा सपोज ज्याचा चालला आहे तर तो 18 years अँड अबो असेल तर इट्स ओके फाईन. बट इफ इज द एज इज बिलो द एज ऑफ 18 years, मग त्याचा गार्डियन और पेरेंट्सचा कन्सेंट लागणार आहे डेटासाठी कोणत्या पण. मग बेस्ड ऑन दॅट मग त्यांची लायबिलिटी वगैरे तसं ठरवलं जाणार. मग ड्युटीज ऑफ डेटा प्रिन्सिपल असणार आहे की फेक आणि फ्रिव्होलस त्यांनी काही डेटा त्यांचा दिला नाही पाहिजे इनपुट. इफ ॲट ऑल की गव्हर्नमेंट एजन्सीज डेटा प्रोक्युअर करत आहे फॉर दी बेटरमेंट कंट्रीजच्या याच्यासाठी, तर मग तो डेटा नाही जायला पाहिजे. ते असे काही काही प्रोव्हिजन्स ह्या डेटा डेटा प्रोटेक्शन ॲक्ट करून आपण ह्या याच्यात बघितलंय की दिस डिजिटल पर्सनल अँड डेटा प्रोटेक्शन ॲक्ट कसा आपल्याला बेनिफिशियल राहील किंवा कोणत्या कोणत्या याच्यात कामाला येऊ शकतो. अँड मेनली इम्पॉर्टन्स की म्हणजे जस्ट अवेअरनेस अवेअरनेस करायचं की हाऊ अँड व्हॉट इम्प्लिकेशन्स दिस ॲक्ट वुड हॅव ऑन अस अँड आवर प्रायव्हसी. म्हणजे ह्या प्रायव्हसीसाठी म्हणजे डेटा कन्सिडरिंग दी गुगल डेटा फुटप्रिंट्स जे आपले आहेत आजच्या याला, की म्हणजे प्रत्येकाचे अकाउंट्स सगळ्या बऱ्याच वेबसाईट्सवर असतात, बरेच डिटेल्स आहेत आपले सगळे वेबसाईट्स किंवा कॉल लॉग्सचे डिटेल्स किंवा आपले पर्सनल डिटेल्स ॲप्सवर वगैरे. तर मग ज्यावेळेस आपलं हे सगळं युसेज वाढत जाणार आणि कन्सिडरिंग आपलं सगळे इकॉनॉमिक ट्रान्झॅक्शन वाढत जाणार, आता सगळं डिजिटल हे आणलेलं आहे. आता काही दिवसांनी गव्हर्नमेंटच्या अजेंडावर डिजिटल इंडिया ॲक्ट आणणं आहे. आता त्याच्यात ते सगळे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे येतात, तर दोज ऑल वुड बी कवर्ड इन दिस थिंग. सायबर अटॅक्स वगैरे जे अजून पुढचे पण आहेत काही, म्हणजे डिजिटली इट्स खूप वास्ट डोमेन आहे हा. तर त्याच्यात जे वेगवेगळे अटॅक्स किंवा फिशिंग वगैरे होतं, डेटा फिशिंग म्हणतात, म्हणजे डेटा प्रोक्युअर करणं इलिगली किंवा डेटाचं यूज करणं इलिगल यूज वगैरे, तर डेटा फिशिंग वगैरे करणं, डॉक्सिंग, म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत डेटा रिलेटेड. मग हे सगळं करण्यासाठी आता डिजिटल इंडिया ॲक्ट आणणार. आणि कन्सिडरिंग आता सगळं इथून पुढं जर डिजिटल होतच जाणार आहे, तर मग हा ॲक्ट एक खूप मोठा की रोल प्ले करणार आहे. मे बी अमेंडमेंट्स वुड बी रिक्वायर्ड विथ दी एज, म्हणजे ऑन गोईंग याच्यात की काही ना काही म्हणजे पुढं चलत चलत जसे जसे लूप होल्स काही कळतील तर मे बी अमेंडमेंट्स. बट एक आजच्या कन्सिडरिंग दी टुडेज सिनारिओ, इट इज अ व्हेरी गुड ॲक्ट to get in, and maybe the government would be enforcing it to the earliest way possible. होपफुली हा ॲक्ट म्हणजे जे डिस्क्रिप्शन आहे, आणि मी टेक्निकॅलिटीजमध्ये जास्त गेलो नाही बिकॉज सेक्शन्स वगैरे जास्त आहेत त्यात, म्हणजे 44 सेक्शन्स आहेत, 9 चॅप्टर्स जसं म्हटलं मी. बट ते गो थ्रू करणं मीन्स एवढी डिफिकल्ट लँग्वेज नाही आहे, आणि ते स्टेप बाय स्टेप गेलं तर ते लिगल टर्मिनॉलॉजीज मे बी त्याच्यात सगळ्यांनाच एवढं हे होईल, म्हणजे लगेच कॅचअप होईल म्हणून नाही. बट तो जर तसं जर पाहिजे तर आय विल अपलोड दॅट, म्हणजे तो जो ॲक्ट आहे त्याची एक कॉपी जी आहे ती गव्हर्नमेंटची आपली लिंक आय विल पुट इन द डिस्क्रिप्शन बॉक्स, जिथून तुम्ही गो थ्रू जर तुम्हाला लाईन बाय लाईन सेक्शन, सपोज प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट्स आणि लॉ स्टुडंट्सला ते कामाला येईल. तर त्याच्या जर तुम्हाला गो थ्रू करायचं असेल तर यू कुड गो थ्रू इट, म्हणजे लाईन बाय लाईन, की तुम्हाला जर बघायचं असेल सेक्शनमध्ये की TP बोर्डचे कोणते राईट्स आहे आणि वेगवेगळे डेटा इन्फ्रिंजमेंट, मग पेनल्टीज काय काय दिलेले आहे. सो यू कुड गो थ्रू. छोटंसं एक ॲनॉलॉजी जस्ट को रिलेट करायला इन एन्शियंट टाइम, म्हणजे डेटाचं कसं सपोज आपण हे कम्पेअर केलं तर रामायण, इफ वी गो बॅक टू दी डेज ऑफ रामायण, तर रामायणात एक इन्सिडेंट सांगतो म्हणजे की डेटा म्हणजे कसं रिलेट होतं. की विभीषण ज्यावेळेस लॉर्ड रामाकडे येतो, तर लॉर्ड रामा ज्यावेळेस हे सुरू असती रावण आणि रामची ज्यावेळेस फाईट सुरू असती, तो विथ द ॲरो, तर ॲरोनी त्यांनी त्यांचं मुख शीर्ष उडवलेलं असतं रावणाचं. बट तो एव्हरी टाइम ही डज दॅट थिंग, ॲरो हिट्स दी हेड ऑफ रावणा अगेन अँड न्यू हेड अरायझेस, म्हणजे नवीन लगेच होतं, म्हणजे नवीन शीर्ष येतं त्याचं डोकं, म्हणजे जे आपण तोंड म्हणतो पूर्ण. तर ते सुरूच राहतं, हे 5-10 टाइम्स ते करतो, बट एव्हरी टाइम मग मग ही गेट्स. मग आता सपोज इनसायडर इन्फॉर्मेशन म्हणू शकतो की डेटा प्रायव्हसी, डेटा इन्फॉर्मेशन लीक, जसं त्या काळातलं, इफ यू कुड रिलेट दिस थिंग.
मग आता विभीषण गोज टुवर्ड्स रामा, ही लिव्स दी पार्टी, म्हणजे रावणाची साईड सोडून ही इज ऑन द साईड ऑफ लॉर्ड रामा. मग तिथं त्यावेळेस सांगतो, ही लिव्स दॅट थिंग की अनलेस अँड अंटिल यू हिट हिज बेली, कॉज ही वॉज बीन ब्लेस्ड विथ अ नेक्टर. म्हणजे ही वॉज बीन, म्हणजे रावणा वॉज बीन ब्लेस्ड विथ अ नेक्टरला, हे आपलं अमृत टाईप जे होतं त्याच्या नेक्टर बेलीमध्ये होतं, पोटात. तर ते अनलेस अँड अंटिल यू हिट दॅट थिंग विथ अ बो, विथ द एरो, रावण आणि तो ड्राय, म्हणजे ते नेक्टर जे असेल, म्हणजे ते जे अमृत असेल ते ड्राय, तुम्ही ॲरो मारलं ते ड्राय झाल्याशिवाय ही वोंट डाय. मग ज्यावेळेस रामा हिट्स दॅट ॲक्युरेट हिज बेली, त्यावेळेस रावणा डाईज. मग ही एक जी डेटाची इन्फॉर्मेशन आहे, जस्ट ऑन लाईटर नोट, की हा कसा कम्पेअर करू शकतो डेटा. वी कुड रिलेट दिस इन टुडेज टाइम. म्हणजे रावणाचा इनडिरेक्टली पर्सनल डेटा जर लीक झाला होता विभीषणकडून, म्हणजे तो जो पर्सनल डेटा, इट वॉज बीन युज्ड अगेन्स्ट हिम इट सेल्फ. मग जर तो डेटा जर कुणाला माहीत नसता, तर मग सिमिलरली जर आजच्या टाइमला जर आपला पर्सनल डेटा कुणाकडे गेला, सपोज हेल्थ रिलेटेड और एनी पर्सनल डेटा, so that could, there's no guarantee that would be used for a wise purpose. This could be used for some evil purposes also. मग त्यावेळेस सपोज तुमचा डेटा घेऊन तुमच्या नावावर सिम पर्चेसेस झाले, अँड दोज आर बीन युज्ड बाय म्हणजे टेररिस्ट. सपोज 26/11ला पण मला वाटतं ते हे होतं की सिम कार्ड्स वर बीन युज्ड, त्यांनी जे केलं ते इंडियन, म्हणजे बहुतेक ते काही इंडियन, म्हणजे कोणत्या पण रँडम लोकांच्या नावावर त्यांनी उचलले होते, अँड दोज वर बीन प्रोक्युर्ड व्हेरी इझिली. मग तुमचा डेटा घेऊन काही असे इल सिनारिओज होतात, एव्हिल सिनारिओज जर झाले, सो दॅट वुड बी अ मेजर हिट फॉर अस. म्हणजे खूप भयंकर त्याचे रिपरकशन्स असू शकतात. सो दॅट इज ऑल फ्रॉम दिस व्हिडिओ. होपफुली यू हॅव लाईक्ड इट. आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, अँड थँक्यू.